मी हा धंदा नसता केला तर मला नोकरीत 15 लाख 20 लाख रुपये पगार मिळाला असता. सो नफा काढताना पहिला रिटर्न ऑन टाइम इन्व्हेस्टेड, खूपच गरजेचं. रोटी म्हणतो आम्ही त्याला. सो नफ्यातनं पहिला रिटर्न ऑन टाइम तुमचा पगार टाका, मग राहिलेल्या पैशावर रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट बघा. चांगला धंदा पहिला ज्याच्यामध्ये वर्षानुवर्ष वाढ होती. कित्येक वेळेला धंदा वाढलाय, अरे पण त्या वस्तूची किंमतच वाढली म्हणून धंदा वाढला. करेक्ट. वस्तूची किंमत कमी होऊन व्हॉल्यूम वाढलाय का? तिथे जे दुकानदार आले आणि त्यांचे सगळ्याचा सूर होता की मॉडर्न चालणार नाही, मॉलने आमच्यावर अन्याय झाला. मी त्यांना एकच प्रश्न विचारला, तुमची मुलं खरेदी कशी करतात? आणि खरंच त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. सर्वांना लागू होणार आहे आणि ते म्हणजे USP. त्याला मी मराठीत असं म्हणतो की ग्राहकांनी माझ्याकडेच काय यावं, चला म्हणतो. असं काय देतोय मी की जे दुसरीकडे नाही. हे जर चांगली गोष्ट असेल आणि ते वारंवार करावे लागते, रेलेव्हंट असावे लागते, मग चांगला धंदा होणारच ना. तुमचं मार्केट शेअर राहणार, तुमची ग्रोथ येणार, सगळं होणार. तर मधला माणूस संपणार. सो जसं इंटरनेटमुळे ग्राहक आणि उत्पादक जवळ यायला लागले, तसं मधल्या माणसाची गरज कमी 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 होत चालली. मोठे ग्राहक तर आट घालतात की तुम्ही डायरेक्ट माल देणार असेल तर द्या. खूप धंदा वाढला तर कंपनी म्हणते अजून एक डीलर पाहिजे, आणि कमी धंदा झाला तर म्हणते तुमच्याच्याने होत नाही, मार्केट मोठे, अजून एक डीलर पाहिजे. आणि तुम्ही ज्या कंपनीसाठी आयुष्य वेचता, उद्या त्या कंपनीचा बोर्ड उतरला तर तुमचं काय राहिलं? ती पुण्याई सगळी त्या ब्रँडची असते. नमस्कार, मी शार्दूल कदम आणि तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे नवा व्यापारच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आपण मास्टर क्लास ही सिरीज चालू केली आणि मागच्या एपिसोड केला रेस्टॉरंट बिझनेसबद्दल, आणि बऱ्याच जणांनी वेगवेगळे सजेशन दिले कोणत्या बिझनेसवरती करावं, कोणत्या सेगमेंटबद्दल बोलायला पाहिजे. आणि आमच्या लक्षात आलं की ओके, आपल्याला एक स्टेप खरं तर मागं जायची गरज आहे आणि ओव्हरऑल व्हॉट इज अ गुड बिझनेस, नक्की बिझनेस काय आहे आपला, कोणता बिझनेस आहे हेच कळत नाही आहे बऱ्याच जणांना. हे लक्षात आलं आणि मग लक्षात आलं की ओके, ह्यातल्या सगळ्यात तज्ज्ञ माणसासोबत आपण बसणं गरजेचं आहे, बोलणं गरजेचं आहे, त्यांच्याकडनं कान टोचून घेणं गरजेचं आहे. म्हणून आज आपण ह्या सगळ्या विषयांवरती, सगळ्या बिझनेसेसबरोबर खूप वर्ष काम केलेल्या चकोर गांधी सरांना आपण बोलवलेलं आहे. तुम्ही चकोर गांधी सरांना बऱ्याचशा बिझनेस मेळाव्यांमध्ये बघितलं असेल. सर बिझनेस कोच आहेत, सर मॅनेजमेंट गुरु आहेत, सर बरेचसे कार्यक्रम घेतात, सर सकाळ मनीमध्ये बरेचसे लेख लिहितात याच विषयांवरती, बॅलन्स शीट कशी वाचायची, धंदा कसा समजून घ्यायचा, या सगळ्यांवरती ते काम करतात. बऱ्याचशा ऑर्गनायझेशन्सना मॅनेजमेंट गुरु म्हणून हेल्प करतात, बिझनेस कोच आहेत ते. आणि सरांचा सगळ्यात फेमस कार्यक्रम म्हणजे सावधान धंदा बदल रहा है. तुम्ही त्यांना जितो कन्व्हेन्शनमध्ये बघितलं असेल, देयासरामध्ये बघितलं असेल. ते वेगवेगळ्या ठिकाणी कन्सल्टंट म्हणून काम करतात आणि त्यांनी हजारो बिझनेसेसना मेंटर केलेलं आहे, त्यांचं प्रॉब्लेम समजून दिलेलं आहे, कसं सॉल्व्ह करायचं सांगितलेलं आहे. तर आज आपल्यासोबत ते आहेत आणि आपले कान टोचणार आहेत. आणि आपण खरं तर पुढे कसं होणार आहे, धंदा कसा बदलणार आहे, धंदा कसा करायचा, काय धंदा आहे मुळात, आणि प्रॉफिट होतोय का नाही हे कसं बघायचं, हे सगळ्या गोष्टींवरती खऱ्या अर्थाने आज मास्टर क्लास होणार आहे. सर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या नवा व्यापारमध्ये. सगळ्यात पहिला प्रश्न की तुम्ही एवढ्या म्हणजे हजारो बिझनेस ओनरसोबत, वेगवेगळ्या जनरेशनमधल्या बिझनेसेससोबत काम करता, बोलता, तेव्हा तेव्हा असं वाटतं का की लोकांना खरंच त्यांचा बिझनेस काय आहे हे नाही कळालंय? मगाशी तुम्ही म्हणलं कान टोचायला आलोय. हां. मी त्याला वेगळा शब्द वापरीन. कान टोचायला नाही, पण विचार करायला लोकांना उद्युक्त करायसाठी आलोय. रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये, धंद्यामध्ये एकदा दुकानात गेलं किंवा फॅक्टरीला गेलं की त्याच्याविषयीचा विचारच बंद होतो. कधीतरी केव्हा तरी असे आपल्याला विचार येतात मनामध्ये, आणि माझ्याकडे काही जादूची छडी नाही आहे की ही कांडी नाही की ही फिरवली धंदा चांगला होईल. पण निश्चित काय करू शकतो, माझा अनुभव आहे. मी अख्खा देशभर या व्याख्यानासाठी फिरतो आणि कुठलाही व्यापारी, बिझनेसमन पाहिला की तो बाबा हा पैसे कसे कमवत असेल, त्याच्यात काय तो योग्य करतोय, असं मनामध्ये नेहमी प्रश्न असतात. लोकांशी बोलतो, ते अनुभव मी तुमच्याशी शेअर करीन. व्यापाऱ्यांना, धंदे किंवा व्यावसायिकांना विचार करायला लावेल. सगळ्यात उत्तम मार्ग कोणालाही असं सांगून उपयोग होत नाही की तू अमुक कर किंवा करू नको. त्याच्या मनामध्ये विचार आला
आणि असं काही रॉकेट सायन्स कोणाकडेच नाही आहे. जेवढं त्या व्यापाऱ्याला स्वतःच्या धंद्याबद्दल कळतं तेवढं कुठलाही कन्सल्टंट सांगू शकत नाही. फक्त रोल असा असतो की त्याला विचार करायला लावणं आणि मग स्वतःच्या प्रश्नांची जेव्हा तो उत्तरं स्वतः शोधतो त्याच वेळेला तो त्याच्यावर काम करतो. मी तुम्हाला अर्ध्या तासात 1 तासात 100 गोष्टी सांगितल्या तर त्याचं लाईफ उद्या सकाळपर्यंत पण नसतं. त्यातली एक आपला रोल तुमच्या या चांगल्या कामामध्ये आणि माझ्या या कामामध्ये रोल असा आहे की काही व्यापाऱ्यांच्या आयुष्यात फरक झाला, बिझनेस वाढला आणि योग्य दिशा मिळाली तर आपलं काम होईल. सो चांगला बिझनेस कुठला? तर मला असं विचारायचं आहे की आपण बिझनेस का करतो? मूलभूत तिथेच प्रश्न आहे की मग बिझनेस का करतो माहीत असल्याशिवाय चांगला बिझनेस कशाला म्हणायचं? सो असं पाहण्यात आलं की खूप कमी लोक बिझनेसमध्ये सक्सेसफुल असतात आणि सक्सेसफुल म्हणजे खरंच त्यांची वाढ दिसते, पैशाची सुबत्ता दिसते, समाधान दिसतं. नुसती सुबत्ता नाही पण समाधान दिसतं. पण कित्येक लोक, मी नेहमीच वाक्य आहे माझं की बिझनेस हा बिझी राहण्यासाठी करतात आणि बिझनेससाठी खरंच करतात का? सो चांगला बिझनेस, आणि कित्येक वेळेला लोक मला भेटतात की मी आता माझं हे झालं कंटाळा आला आहे बिझनेसचा, पण मग का करतोस? तर तो म्हणतो की मला दिवसभर मी काय करू दुसरं, म्हणून मी या धंद्यावर बसतो, म्हणून हा बिझनेस करतो. असेल त्याचे ते विचार आहेत. पण चांगला बिझनेस, आणि मी जे बोलतोय ते खरंच ज्याला प्रगती करायची त्याच्यासाठी बोलतोय. जो असंही समाधानी आहे, सुखी आहे, त्याला आपण, आणि छान झोपलेला आहे, त्याला जागा करायची गरज पण नाही, तो असंही सुखी आहे. सो चांगला बिझनेस कुठला? आणि जेव्हा आपण हे कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये, मल्टीनॅशनल वर्ल्डमध्ये पाहतो किंवा माझ्या पाहणीमध्ये लोक येतात की खरंच धंदा खूप छान चालला आहे. सो चांगला धंदा पहिला ज्याच्यामध्ये वर्षानुवर्ष वाढ होती, आणि मी 5-7%, 10% वाढीला वाढ म्हणत नाही, ती अशीही ऑर्गॅनिक वाढ असते. कित्येक वेळेला धंदा वाढला आहे, अरे पण त्या वस्तूची किंमतच वाढली म्हणून धंदा वाढला. करेक्ट. हा, वस्तूची किंमत कमी होऊन व्हॉल्यूम वाढला आहे का? व्हॉल्यूम आणि व्हॅल्यू वाढली आहे का? आणि आता मी कंपन्यांची नावं घेत नाही, पण जे स्टॉक मार्केटमध्ये खूप पॉप्युलर आहे, जे व्हॅल्यू क्रिएट करत आहेत, वर्षानुवर्षे 20%, 22%, 25%, 15 वर्ष वाढ आहे, 20 वर्ष वाढ आहे. एकही वर्ष त्या वाढीमध्ये हे चूक नाही किंवा कधी गत्यंतर आलं नाही, आणि ते त्या रेटनी वाढतं. मग हे फक्त त्यांनाच जमतं का? असं नाही. माझ्या डोळ्यासमोर मध्यम धंदे व्यवसाय आहेत की ज्यांची वर्षानुवर्षे वाढ आहे. सो चांगला बिझनेस कुठला? पहिली गोष्ट, त्याच्यात वर्षानुवर्ष वाढ होणं गरजेचं आहे, आणि वाढ म्हणजे चांगली वाढ. 2-5% वाढीला मी वाढ समजत पण नाही. दुसरं, खरंच म्हणजे तुम्ही विचार करा, आणि असे लोक आहेत मार्केटमध्ये. चांगला धंदा कुठला की तुम्हाला ग्राहक ॲडव्हान्स देत आहे का? गुड इंडिकेटर. गुड इंडिकेटर. तुम्हाला ज्या दिवशी ग्राहक ॲडव्हान्स देईल त्या दिवशी तुमच्या अख्ख्या इंडस्ट्रीचं कायापलट होईल. आणि ग्राहक ॲडव्हान्स देतोय म्हणजे तुम्ही काहीतरी अतिशय चांगलं करताय, त्याशिवाय ॲडव्हान्स देत नाही. त्याच्या विरुद्ध लोकांचा माल विकला जात नाही, पण लोकांची उधारी विकली जाते. म्हणजे उधारी देत आहेत म्हणून माल विकतायत असं न होता, आणि आहेत ना अशा बाय नो पे लेटरवरती नाही घेतात तुमचं ॲडव्हान्स. तुम्ही ॲडव्हान्स बघा ना, आपला कित्येक रिटेलवाले, किराणावाल्यांच्या उधारीच्या वह्या असतात, आणि तुम्ही सुपर मार्केट, मॉल कुठेही जावा, पहिला पैसे भरल्याशिवाय माल मिळत नाही, बाहेरच येता येत नाही. फरक आहे. नाही तर तुम्हाला उधारी द्यावी लागते गिरायकाला, महिन्यानंतर त्याला मागे लागावं लागतं. डीमार्टमध्ये उधारीवर नाही मिळत, कुठेच नाही. मॉडर्न फॉर्मॅटमध्ये उधारी हा विषयच नाही. सो किंवा इवन रेस्टॉरंटमध्ये तुम्ही पैसे भरून तो टोकन नंबर आल्यावर माल मिळतो. सो तुमच्या धंद्यामध्ये असं काय आहे का की जे गिरायक तुम्हाला ॲडव्हान्स देईल? सो ह्याला चांगला धंदा समजावा, उत्तम धंदा. हे शक्य आहे का? शक्य आहे. अवघड आहे का? तर निश्चित अवघड आहे. आणि धंद्यामध्ये काहीतरी अवघड केल्याशिवाय पैसे मिळत नाही.
तुम्ही जर सोपं केलं तर उद्या 100 लोक त्या धंद्यात येतात. चांगला बिझनेस कुठला तुम्ही बघा, ज्याचा मार्केट शेअर चांगला आहे आणि 1, 2, 3 मार्केट लीडरमध्ये तुम्ही आहात, तर तो धंदा खरंच चांगला. आणि तुम्हाला मार्केट शेअरमध्ये मार्केट शेअर चांगला आहे, मार्केट लीडर आहात, तुमचं प्रॉडक्ट चालतंय, मग तुम्ही कायापलट बघा. म्हणजे मला आश्चर्य वाटतं, मसाल्यांच्या कंपन्या आहेत, खूप मोठा प्रॉडक्ट नाही आहे, पण आज 2-2, 3-3 हजार कोटीचे टर्नओव्हर आहेत. मसाला ज्याची युनिट कॉस्ट खूप कमी आहे, ज्याचा माल सगळे ॲडव्हान्स देऊन वाट बघतात. सो अशा लहान लहान गोष्टींचे पण धंदे आहेत, पण जे मार्केट लीडर आहेत, ज्यांचं मार्केट शेअर चांगलं आहे, पण अनेक वर्षाची तपश्चर्या आहे. सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची, आपण जेव्हाही तुलना करतो, आता मी एक बिझनेस चालू केला उदाहरण, तर मी तुलना करताना कोणाशी करतो, तर अशा कंपन्यांशी करतो की ज्यांची 25 वर्षाची तपश्चर्या आहे. जो सुरुवातीला तो पण लहान होता, पण मला एका रात्रीत त्याच्या पंक्तीत जाऊन बसायचं. ही फार मोठी भूल आहे नेहमी तुलना करताना. अरे सगळ्यांची सुरुवात लहान होते, खूप मोठी सुरुवात होत नाही. सो तुमचा मार्केट शेअर, तुम्ही मार्केट लीडर आहात. एक माझे CA मित्र आहेत, ते नेहमी सांगतात किंवा कुठलाही धंदा चांगला आहे का, किती चांगला आहे बघायचा असेल तर तो एक रेशो आहे, ROCE म्हणतात. ROCE ऐकायला कदाचित सगळ्यांना अवघड वाटेल, पण सोपं आहे. थोडक्यात तुमचं भांडवल किती लागलंय आणि त्याच्यावर तुम्ही किती नफा कमवताय. त्याचा पॉइंटर हा आहे की जर ROCE जास्त आहे आणि बँकेचं भरणारं व्याज कमी आहे, म्हणजे काय होतंय, तुमचा धंदा ATM सारखा होतो. म्हणजे रोज धंदा पैसे जनरेट करतो, कारण तुम्ही भरणारं व्याज कमी आहे, तुमचा नफा जास्त. करेक्ट. नाही तो ROCE कमी असेल तर तुम्ही जे कमवताय ते व्याजापोटी जात आहे. मग तुम्ही धंदा कोणासाठी करताय, बँकेसाठी. नंबर्समध्ये बोलू शकलो तर म्हणजे अजून सोपं लक्षात येईल. नॉर्मली आता कर्जावरचं व्याज समजा 9% धरू, कॉर्पोरेटला थोडं कमी असेल, आणि माझा ROCE म्हणजे रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड हे व्याजाच्या अगोदरचं, हे जर भागलं नफा डिवायडेड बाय कॅपिटल एम्प्लॉईड, समजा 9% तुम्ही व्याज भरताय आणि 15% तो ROCE आहे, म्हणजे 6% दरवेळेला तुमचे एक्स्ट्रा जनरेट हातात राहतात. चांगल्या कंपन्या 20%. सो पहिला कुठलेही इन्व्हेस्टर किंवा जो ॲनलाइज करतो तो ROCE बघतो, आणि वर्षानुवर्ष त्या कंपनीमध्ये ग्रोथ आहे, वर्षानुवर्ष त्यांचा ROCE चांगला आहे, व्याजापेक्षा जास्त आहे, त्या कंपनीत त्या धंद्यात पैसा जनरेट होतोच, हा निश्चित होतो. त्यामुळे हा महत्त्वाचा आहे. राईट. आता आपल्या लेवलचे व्यापारी, मध्यम मी म्हणतो, मॉम अँड पॉप स्टोअर, तर तो विषय असा आहे की जर नफाच काढला नाही तर काय बोलणार आपण. असं मला हाच प्रश्न पडतो, कारण बऱ्याचदा लोकांना हाऊ टू कॅल्क्युलेट प्रॉफिट, आणि प्रॉफिट काढतात म्हणजे ते बेसिक गणित करतात की हां, महिन्याचा खर्च माझा 1.5 लाख रुपये आहे, मला 2 लाख रुपये आले, 50,000 रुपये माझा प्रॉफिट. असा प्रॉफिट कॅल्क्युलेट होतो का? टेक्निकली तुमचा जोपर्यंत क्लोजिंग स्टॉक नीट मोजला जात नाही आणि त्याचं व्हॅल्युएशन बरोबर निघत नाही, नफा कसा निघेल? मग तो मोघम झाला. आणि मोघम बोलता बोलता असेल मार्जिन 5-10%, 5 आणि 10 मधल्या 5% दुनिया फिरते. असेल टर्नओव्हर, त्याला टर्नओव्हर तरी काय माहिती आहे. फक्त तो सकाळपासून रात्रीपर्यंत मेहनत करतो, त्याचा कदाचित विचार असतो की आपण एवढं भांडवल घातलं होतं, आज दुकानात माल तर आहे, एवढे पैसे आपण आत्तापर्यंत बाजूला काढले. सो एक्झॅक्ट नफाच काढत नाही. त्यामुळे त्यांच्या बाबतीत जर तुम्ही एक्झॅक्ट नफा नाही काढला तर आपण काय बोलणार, काय ROCE काढणार, काय रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट काढणार. आणि अजून एक बिझनेसमन नेहमी आपण बोलतो ROI किती आहे, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट किती आहे, बरोबर. मोठामोठी काय, माझं भांडवल किती लागलं आणि मला वर्षाकाठी किती पैसे मिळाले. समजा मला
7% मिळाले आणि बँकेचं व्याज 7%. तर मी का धंदा करायचा? बरोबर. शक्यच नाही. काही डझन नाही. दुसरं मी म्हणतो, चला मी 1 करोड रुपये लावले आणि मला 10 लाख मिळाले, बँकेपेक्षा जास्त मिळाले, पण मी दिवसभर खपतोय त्याचं काय? मी हा धंदा नसता केला तर मला नोकरीत समजा 15 लाख 20 लाख रुपये पगार मिळाला असता. सो नफा काढताना पहिला रिटर्न ऑन टाइम इन्व्हेस्टेड, खूपच गरजेचं. रोटी म्हणतो आम्ही त्याला. सो नफ्यातनं पहिला रिटर्न ऑन टाइम तुमचा पगार टाका, मग राहिलेल्या पैशावर रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट बघा. म्हणजे मी उद्योजक जरी असलो, माझा स्वतःचा धंदा जरी असला, तरी माझ्या स्वतःच्या टाइम अँड लेबरची मी कॉस्ट लावली पाहिजे. म्हणजे मी काय बाबा समजा दुकानात बसत असेल, तर दुकानात मी नसतो तर एक माणूस ठेवायला लागला असता, त्याची जी कॉस्ट आहे ती लावली पाहिजेच. नक्की लावली पाहिजे. हातावरचं पोट झालं तर प्रॉब्लेम आहे. म्हणजे मला दर महिन्याला 2-2.5 लाख रुपये येत आहेत किंवा 10 लाख रुपये येत आहेत आणि तसा खर्च माझा 7 लाख रुपये, पण माहीत नाही ते राहिलेले 3 लाख कुठे जात आहेत. आणि नाही आता येणार आहेत पुढच्या महिन्यात. म्हणजे बॅलन्स शीटवरती रिअलाइज प्रॉफिट खूप आहे, पण तो येत कधीच नाही आहे. कारण तो ब्लॉक कुठे झालेला आहे. सो आम्ही पहिला ब्लॉक बघतो की बाबा तुझा नफा वाढला, सगळे नफा आहे, मग पैसे कुठे गेले, कशात अडकले. सो पहिला तर नको असलेल्या गोष्टी खरेदी करणं, ॲसेट. म्हणजे आश्चर्य वाटेल तुम्हाला की मध्यम व्यापारी किंवा इंडस्ट्रीसुद्धा पूर्वी डेप्रिसिएशन मिळते म्हणून गाड्या घ्यायची. डेप्रिसिएशनवर टॅक्स वाचतो. अरे पण तो टॅक्स वाचतो किती आणि तुझी लिक्विडिटी कमी किती होते. तिथे इमोशनल डिसिजन घेतलं जातं. सो पहिली गोष्ट आहे की नफा कुठे अडकला आहे. सो उधारी, नको असलेली उधारी, स्टॉक. तुम्हाला मी गॅरंटेड सांगतो, ज्या कंपन्यांना असा विषय येतो ना, आम्ही पहिला स्टॉक आणि उधारीवर लक्ष देतो. करोडो रुपयाचा डेड स्टॉक पडलेला असतो आणि त्याला डेड स्टॉक का म्हणतात? कारण तो लवकरात लवकर बाहेर काढायचा असतो, त्याला डेड स्टॉक म्हणतात. आणि हे जे सगळे ऑर्गनाइज प्लेयर आहेत त्यांचे तासावरची इन्व्हेंटरी असते त्यांच्या. आणि रिटेलमध्ये डेड स्टॉक म्हटल्यानंतर तो मालक हा नाही विचार करत हा चांगला आहे का वाईट आहे. इतके दिवस झाले, याला 20% ऑफ, सीझन संपलाय 25% ऑफ, पण माल काढा. रिअल इस्टेट खातं माझं. हो, रिअल इस्टेट खातं आहे. म्हणजे एका नामांकित गाडीच्या डीलरनी सांगितलं की 21 दिवस जर पेडअप गाडी असेल, म्हणजे कंपनीला पैसे भरल्यावर माझ्याकडे गाडी आली, 21 दिवस जर स्टॉकमध्ये राहिली तर त्याच्यातला नफा संपतो, मग ती भांडवल खायला लागते. सो थोडक्यात कॅश फ्लो हा महत्त्वाचा. चांगल्या बिझनेसमध्ये तुम्हाला कॅश फ्लो दिसेल. आणि नॉर्मली व्यापारी, पहिली गोष्ट मी पण त्यांच्यापैकी आहे, मी पण याच गोष्टी करत होतो. आता एक्सपोजर मिळाल्यावर लक्षात यायला लागले, लहान व मध्यम व्यापारी किंवा इंडस्ट्रीसुद्धा बॅलन्स शीट कधी बघतो? वर्ष संपतं, 3-4 महिने ऑडिट आणि ह्याला जातात, ती बॅलन्स शीट तयार होते. तोपर्यंत इन्कम टॅक्स रिटर्नची तारीख येते, तो कसं तरी सह्या करतो, रिटर्नवर भरून टाकतो, ती बॅलन्स शीट ठेवतो की आपण एक दिवशी अभ्यास करू. तोपर्यंत 6 महिने गेलेले असतात. सोपी आहे बॅलन्स शीट. मला फार कळतं असं नाही, पण त्यातलं काय बघायचं एवढं कळतं. सो पहिला चांगला बिझनेस करायला त्यांनी बॅलन्स शीटचा अभ्यास करणं हे निश्चित गरजेचं आहे. ह्याच ह्याच्यात मला स्पेसिफिकली मॉम अँड पॉपबद्दल खूप क्युरिओसिटी पण आहे, भीती पण आहे. कारण का इमिडिएट बिझनेस, बरेचसे लोक इमिडिएट बिझनेस म्हटलं तर दुकान किंवा एक स्वतःच्या एरियात टाकणं हे होतं. तर जेव्हा झुडिओसारखा ब्रँड येतो, जेव्हा आता आपण बघितलं तर लिटरली दर 5-6 किलोमीटरला पुण्यात झुडिओ दिसतं, मुंबईत दिसतं, इवन छोट्या छोट्या गावांमध्ये रिलायन्स ट्रेंड झालं आहे. मी इस्लामपूरसारख्या छोट्या शहरात नाही तर तिथे रिलायन्स ट्रेंड झालं आहे. तिथे काय म्हणतात वेगवेगळे ब्रँड्स यायला लागलेत, प्रत्येकाचे स्टोर लागलेत आणि प्रत्येकाला चांगले कपडे घालायचे. तो ते अशाच स्टोअरमध्ये जाऊन घेणार. झुडिओसोबत माझ्या मित्राचं जर छोटं दुकान असेल तर ते नाही कम्पीट करू शकणार आहे, कारण का त्यांच्याकडे इकॉनॉमीज ऑफ स्केल आहेत, त्यांच्याकडे व्हरायटी आहे, त्यांच्याकडे डिझायनर आहे, त्यांच्याकडे मार्केटिंग आहे, सगळं आहे. सिमिलरली झेप्टो येतं आहे, ब्लिंकिट येतं आहे, जे डायरेक्टली माझ्या घरात आणून देतं आणि त्यांचे टायअप्स आहेत होल ट्रूथ फूडसोबत किंवा कुठल्याही मोठ्या ब्रँडसोबत. त्यामुळे फॅन्सी आयटम्स घरी येत आहेत.
जे छोट्या दुकानदाराला स्टॉक ठेवणं अवघड आहे. अशा परिस्थितीत ह्यांनी आत्ता मे बी ते छान चाललंय, गुड बिझनेस चाललंय, पण पुढे कसं करायचं? कारण का आता भीती वाटत चालली, कारण का एक 5 वर्षापूर्वीपर्यंत वाटत होतं की संपून जाईल. कोविड नंतर वाटलं नाही नाही, माणसाची टचची गरज आहे. पण त्यांनी अडॅप्ट केलं. म्हणजे एम-एन-सीज अर्थात हुशार आहेत, ते कन्सल्ट करतात. आता ते मार्केटमध्ये इतक्या लेवलला घुसलं की ते ह्युमन टच पण आणतात. तेव्हा छोट्या बिझनेसेसनी काय पद्धतीने बघायचं? कारण का त्यांच्यासाठी हा थ्रेट आहे, असं वाटतं का? जे तुम्हाला मला वाटतं ते त्याला वाटत नाही, पहिली गोष्ट. कारण चाललंय आणि मी दुसरं काय करू म्हणून ते चाललंय. त्यातला एखादा टक्का असतं की खरंच चांगला धंदा करतो. मी याच्यावर लेख लिहिला होता. आता नुसता मॉल नाही आहे, नुसतं मॉडर्न फॉर्मॅट नाही, त्याच्यापुढे ऑनलाईन आलं. आता माझ्या मुलांना जर मी सांगितलं तर ते म्हणतात तुम्ही काय सेलमध्ये घेऊन आला, हे बघा हे ऑनलाईन एवढ्याला आहे. सो त्याची पण थ्रेट आहे. फक्त फरक हा आहे, मॉडर्न ट्रेडमध्ये तो तुम्ही म्हणतात सगळ्यात मूलभूत फरक, मॉम अँड पॉप स्टोअरवाला पैसे व्याजाने बँकेकडनं जर घेतले त्याला काय व्याज द्यायला लागतं, आणि या ऑर्गनाइज रिटेलमध्ये त्यांच्याकडे काय दराचे पैसे आहेत, कित्येक वेळेला स्वतःचेच पैसे, शेअर होल्डरचे पैसे. फक्त फरक हा आहे. अजूनही कुशन काय आहे, मॉम अँड पॉप स्टोअरला 1000 कोटीचा धंदा नाही करायचा. तो खुश आहे त्या धंद्यात. परिणाम झाला का तो व्हायला लागला. तुम्ही त्यांचं ॲव्हरेज एज काढा कस्टमरचं. पूर्वीचं कस्टमरचं ॲव्हरेज एज काय होतं आणि आजचं ॲव्हरेज एज काय बघा. तरुण वर्ग येतो का? अजिबात येत नाही. आणि मी जेव्हाही भाषणं केलीत तिथे जे दुकानदार आले आणि त्यांचे सगळ्यांचा सूर होता की मॉडर्न चालणार नाही, मॉलने आमच्यावर अन्याय झाला. मी त्यांना एकच प्रश्न विचारला, तुमची मुलं खरेदी कशी करतात? आणि खरंच त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. सो हे कस्टमरला जिथं व्हॅल्यू दिसेल तिथे जा. फक्त आज रोजी का ते जगलेत किंवा काही लोक चांगला धंदा करतात, कारण तो चालू आहे आणि त्यात तो खुश आहे. पण त्याच्या नवीन पिढीने त्यात यावं की नाही, नवीन मुलांनी त्या रिटेलच्या दुकानात बसावं की नाही, हा विचाराचा मुद्दा आहे. आणि मी त्याच्यात लिहिलं होतं की मॉलचे सर्व रेशो या ट्रॅडिशनल रिटेलपेक्षा चांगले आहेत. त्याचा सेल्समन टू स्क्वेअर फीट, रेंट टू टर्नओव्हर, हे सगळे रेशो चांगले आहेत. आणि आपण समजतो. आणि त्याच्यात लिहिलं होतं की तुमच्या दुकानात 10 वर्षात तुम्ही रंग नाही केलेला, गिऱ्हाईक उभं राहतंय आणि तुम्ही देवाची पूजा करता, जरूर करा पूजा, पण तुम्ही खुर्चीत बसता आणि गिऱ्हाईक उभं राहून तुमच्याशी डील करतं. तुम्ही काय बदल आणलाय, तुम्ही काय केलंय. म्हणजे त्याच्यात मी प्रॅक्टिकली लिहिलं होतं की साध्या पायऱ्या आहेत, त्याला रेलिंग नाही. वयस्कर माणसांनी तुमच्या दुकानात कसे यायचं, पार्किंग नाही. मला लाख वेळा वाटतं की या दुकानात काहीतरी खरेदी करावं, पण पार्किंग माझी इच्छा असून मी थांबूच शकत नाही. सो लहान किंवा ट्रॅडिशनल रिटेल आउटलेट खुश आहेत म्हणून खुश आहेत. बाकी त्यांच्या नवीन पिढीने त्यातनं मोठा धंदा होऊ शकतो का, तर मला अवघड वाटतं. जेव्हा ह्या गोष्टीचा विचार करतो की हे दिसत आहेत पुढे गोष्टी चेंज होणार आहेत आणि आपल्याला करायचं आहे, तर आता पुढे मला बिझनेस करायचा असेल तेव्हा मी काय विचार केला पाहिजे, कोणते बेसिक प्रिन्सिपल्स किंवा कोणते बेसिक व्हॅल्यूज असल्या पाहिजे ॲज अ गुड बिझनेस माझ्या बिझनेसमध्ये, कॉन्सेप्च्युअल लेवललाच? हा प्रश्न खूप छान आहे आणि विचार करायला लावणार आहे. आणि हे बोलणं फार सोपं असतं, पण ते आचरणात आणणं ह्याच्यात सगळा मर्म आहे. पहिला एक भाग तुमच्या प्रश्नाचा की प्रल्हाद कक्कड जे मॅनेजमेंट गुरु आहेत त्यांना कोणी विचारलं की भारताला दिवस चांगले आहेत, खूप सुवर्ण काळ आहे, तर कोणता बिझनेस करावा. त्यांनी दिलेलं उत्तर मला खूप आवडलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही लहानात लहान वस्तू बनवा, पण मास कन्झम्पशनची बनवा. म्हणजे मी मगाशी मसाले म्हणलं, मसाले एक पुडी केवढ्याची येत असेल, पण ती किती करोड खपते. तो कांदा लसूण मसाला असेल काय,
तो करोडोनी खपतो. साधे बॉलपेन तुम्हाला आम्हाला वाटतंय बॉलपेन, पण बॉलपेन कैक लाख बॉलपेन दिवसाला बनवणाऱ्या कंपन्या आहेत. कच्चा मँगो बाईट ते हां, हां, 1 हां. रुपयाच्या गोळी हां. 400 कोटीची कंपनी झाली. मी आजच वाचत होतो काल. आपल्या इथलं उदाहरण नाही, पण प्रिंगल्स प्रिंगल्स सगळ्यात महाग वेफर, येस. ती कंपनी $36 बिलियन त्याचं व्हॅल्युएशन झालं. ही कोणाला कळलंच नाही की त्याचं व्हॅल्युएशन किंवा छोट्यात छोटी गोष्ट बनवा, पण त्याचं मास कन्झम्पशन पाहिजे. मग तुम्ही बघा की तो माल कुठे कुठे पोचतो. सो काय धंदा करावा, काय धंदा करू नये, हे जर मी तुम्हाला चालेल का सांगितलं तर? प्लीज डेफिनेटली. म्हणजे हेच महत्वाचं आहे. की जसं आपण म्हणतो चांगला बिझनेस कुठला, तसं जरी आपले श्रोते बहुतांशी ट्रेडर डीलर असतील, आणि मी त्यातलाच एक आहे. मी अनेक वर्ष डिस्ट्रीब्युशन, डीलरशिप, एजन्सी, लॉजिस्टिक पार्टनर ही सगळी नावं आहेत, पण बेसिकली डिस्ट्रीब्युटर. तर मधला माणूस संपणार असा मी एक लेख लिहिला होता. सो जसं इंटरनेटमुळे ग्राहक आणि उत्पादक जवळ यायला लागले, तसं मधल्या माणसाची गरज कमी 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 होत चाललेली आहे. मोठे ग्राहक तर आट घालतात की तुम्ही डायरेक्ट माल देणार असेल तर द्या. मी माझा अनुभव त्यात सांगितला आहे की खूप धंदा वाढला तर कंपनी म्हणते अजून एक डीलर पाहिजे, आणि कमी धंदा झाला तर म्हणते तुमच्याच्यानी होत नाही, मार्केट मोठं, अजून एक डीलर पाहिजे. आणि तुम्ही ज्या कंपनीसाठी आयुष्य वेचता, उद्या त्या कंपनीचा बोर्ड उतरला तर तुमचं काय राहिलं? ती पुण्याई सगळी त्या ब्रँडची असते. तुमचं काय राहतं? आणि अगदी सोप्या भाषेत सांगायचं ना, दुसऱ्याचा माल विकून कोणीही मोठं होत नाही. तुमचा धंदा चांगला चाललाय, खुश राहा, मला काही म्हणायचं नाही. पण नवीन पिढीने यावं का? मोठा धंदा होईल का? तो वाटतो मोठा धंदा, माल आला, माल गेला, पेमेंट आलं, पेमेंट गेलं, राहतं काय? आणि त्यात कंपन्यांचा दोष नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. पूर्वी कसं होतं, व्यापाऱ्यांनी माल कुठून आणलाय हे कळायचं नाही. आता माल कुठून येतोय हे ग्राहकाला तुमच्यापेक्षा जास्त माहिती. सो त्यामुळे मधला दुवा संपणार. तुम्ही दुसऱ्याचं मूल स्वतःचं दूध पाजून मोठं करण्यामध्ये काहीही फायदा नाही. या भाषेत मी सांगतो. ॲब्सोल्युटली करेक्ट. सो तुम्ही मगाशी आपण जेव्हा ह्याच्या आधी डिस्कशन करतात तेव्हा तुम्ही एक उदाहरण दिलं, ते मला इतकं स्ट्रक झालं की एका ऑटोमोबाईल डीलरशिपचा 1100 कोटीचा रेव्हेन्यू आहे, पण 1% प्रॉफिट आहे. म्हणजे 1100 कोटी रेव्हेन्यू असून मिळतात किती? 11 कोटी. आणि त्यात पण तुम्ही म्हणालात की ते अडकलेत दुसरीकडे स्टॉकमध्ये आणि ह्याच्यात. म्हणजे ऑटोमोबाईल डीलरशिप तर वेगळाच विषय आहे. त्यात काही लोक चांगलं काम करतात. आणि माझं एक फेवरेट वाक्य आहे, म्हणजे ऑल कंपनीज आर गुड टिल यस्टरडे नाईट. म्हणजे या ऑटोमोबाईल डीलरशिप किंवा कुठल्याही याच्यात खूप वर्षानुवर्ष अवॉर्ड घेणाऱ्या कंपन्या एका वर्षात गायब झाल्या, आणि बँकांच्या जाहिराती येतात त्यांच्या विरुद्ध. सो थोडी मेहनत करा. स्वतःचं मूल आहे, थोडं लहान आहे, त्याला वेळ लागेल, त्याला बोट धरून घेऊन जावा, त्याचा ब्रँड बनवा. हे दुसऱ्याचे ब्रँड विकून ही फक्त एक भूल आहे, आणि याची अनेक उदाहरणं आहेत. आणि दुसरं आहे, तो माणूस कंपनीचा सेल्स मॅनेजर दुसऱ्या कंपनीत गेला की तो त्याच्या ओळखीचे डीलर आणतोच तुमच्या मार्केटमध्ये. हे सगळं घडतंय. मग डीलर्स जे आहेत आत्ता, ज्यांचे डीलर्सचे बिझनेस आहेत, किंवा उद्या डीलरशिपचं स्वरूप कसं, म्हणजे ट्रेडर कम्युनिटी आहे, त्यांनी काय विचार केला पाहिजे? कारण का अर्थात त्यांना ट्रेडिंग खूप छान जमतं. त्यांच्याकडे एक कळलं त्यांना की ट्रेडिंगचे स्किल्स आहेत, त्यांच्याकडं डिस्ट्रीब्युशनचे स्किल्स आहेत, त्यांना पीपल्स मॅनेजमेंट जमते. तर त्यांनी पुढचा चांगला बिझनेस करण्यासाठी काय विचार केला पाहिजे? की म्हणजे शुड दे ॲड अ लेयर ऑफ व्हॅल्यू ॲडिशन, की बाबा काही आता रिअल इस्टेटमध्ये असं झालं की रिअल इस्टेट जे हे आहेत ब्रोकर आहेत, त्यांनी आता केलं की व्हॅल्यू ॲडिशन चालू केली, किंवा ते त्या व्हॅल्यू ॲडिशनमुळे ते जिवंत राहतात, ते ऑर्गनाईज झालेत. असं काहीच, अर्थात 4-5च प्लेयर्स आहेत, पण सिमिलरली असं काही होऊ शकतं का? कारण काय पद्धतीने विचार केला पाहिजे? वी मे नॉट आन्सर फॉर एव्हरी इंडस्ट्री, बट
काय पद्धतीने विचार कसा केला पाहिजे त्यांनी? एक तर तुम्ही ज्या दिवशी डीलर किंवा ट्रेडर म्हणता ना, तो माल बनवणं तुमच्या हातात नाही, बरोबर. केवढ्याला विकायचं तुमच्या हातात नाही. तुमच्या हातात काय, फक्त एफिशियंट मॅनेजमेंट. त्यातल्या त्यात बाबा खूप मोठा टर्नओव्हर आहे, तुमचा मार्केट रीच खूप मोठा आहे, भांडवल स्वतःचं आहे, दिवसा गणित तुम्ही व्याज मोजताय आणि डोळ्यात तेल घालून धंदा करताय तर शक्यता आहे. बाकी दुसरी एक त्यात कल्पना आहे की तुम्ही एक डीलर आहात, डिस्ट्रीब्युटर आहात, तुम्हाला मार्केट कळलं, तुमचे कॉन्टॅक्ट तयार झाले, तर 4 प्रोडक्ट तुम्ही घेऊन फिरताय ना, 5वं छोटं स्वतःचं आणा ना. तुमच्या मार्केटचा नॉलेजचा फायदा स्वतःच्या प्रोडक्टसाठी करून घ्या. व्हेरी इम्पॉर्टंट इनसाइट. आणि माणसाला ते नाही ना, आपलं मूल सुरुवातीला आवडत नाही, हा प्रॉब्लेम आहे. काहीतरी हॉरिझॉन्टल व्हर्टिकल ॲडिशन करा. मी नुसताच तुमचा माल आणून ठेवला आणि उद्या यांना विकला, याच्यात व्हॅल्यू ॲडिशन काय? व्हॅल्यू ॲडिशन फक्त पैशाचं व्याजाचं आहे. कंपन्यांना तुम्ही पाहिजेत फक्त तुमच्या पैशासाठी, आणि मालक हा कोणतेही पैसे न घेता दसरा, दिवाळी, गणपती अहोरात्र काम करतो, ज्या पैशात कंपनीचे सेल्सचे माणसंसुद्धा काम करत नाहीत. सो तुमचा पैसा, तुमची मेहनत ही त्यांना पाहिजे, आणि त्याला जुजबी मार्जिन नावाने काहीतरी ते देतात. म्हणजे उपाशी मरू देत नाहीत, पण अजिबात बाळसं धरू देत नाहीत. आणि सर आता पण त्या बाबतीत पण असं झालं ना की ज्या व्हॅल्यू ॲडिशन सर्व्हिसेस म्हणत होतो, पूर्वी बऱ्याचशा डीलरशिपमध्ये असायचं की MRP आणि डिस्ट्रीब्युटरची कॉस्ट ह्याच्यात छान तफावत आहे. म्हणजे मोठ्या प्रोडक्ट्सला 5% होता, छोट्या प्रोडक्ट्सला 10, 12, 15% मार्जिन असायचा. त्यामुळे तुम्ही थोडं खेळू शकायचा की साहेब तुमच्यासाठी 400चं 390 करतो, 380 करतो, असा होता ऑप्शन. किंवा गाडीमध्ये पण लोक इन्शुरन्सच्या कॉस्टमध्ये याच्यात त्याच्यात काहीतरी करायचं. पण आता इतका अवेअरनेस वाढला आहे, इतक्या गोष्टी वाढल्या आहेत की लोक सगळ्याचा अभ्यास करून, म्हणजे यूट्यूबच असं माध्यम आहे की ज्याच्यावरती कळतं की पहिल्यांदा सांगतात की तुमची कारची कॉस्ट कमी करायची, इन्शुरन्स घेऊ नका डीलरकडनं. झालं, त्याचा 60,000 रुपयाचा मार्जिन गेला. म्हणजे 10-20 लाखाची गाडी घ्यायची आणि त्याचा 60,000चा मार्जिन गेलं तर राहिलं काय त्याला? मग ह्या वेळेला म्हणजे मला लिटरली ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर थोडीशी भीतीच वाटते की तेव्हा कसं व्हॅल्यू ॲडिशन करायचं, का देन यू से की स्वतःचं काहीतरी वेगळं चालू करायचं. व्हॅल्यू ॲडिशन तुम्ही थोडा खूप नियंत्रित करू शकता, फार मोठं नाही करू शकत, कारण माल दुसऱ्याचा आहे. ती गाडी केवढ्याला विकायची तुमच्या हातात आहे का? नाही. कुठल्या रंगाची काढायची तुमच्या हातात आहे का? ती केव्हा तुम्हाला मिळेल हे तुमच्या हातात आहे का? आज गेले 2 वर्ष असं झालं की तुम्ही ॲडव्हान्स पाठवा, मग गाड्या येत होत्या. आत्ता थोडंसं मार्केट कंट्रोल, तर तुमच्या हातात काय आहे? आणि डीलरशिपमध्ये, कार डीलरशिप असेल, ऑटोमोबाईल डीलर, कित्येक वेळेला तुम्ही फक्त हाऊसकीपिंग, मालकांनी पैसे पुरवणे आणि शोरूम स्वच्छ ठेवणे. सेल्समन कंपनीसाठी काम करतात, ते कंपनीला रिपोर्ट करतात, तुम्हाला करत नाही. तो बाग, ते झाड कसं लावायचं हे सुद्धा कंपनी सांगते, तुमच्या हातात काही. सो हुशार ट्रेडर किंवा डीलर आहे की मी 4 ठिकाणून माल आणीन, तो ॲसेंबल करीन, त्याला काहीतरी व्हॅल्यू ॲड करून विकीन, एक होल मारून त्याच्यात स्प्रिंग घातली आहे, काहीतरी बॉल बेरिंग केले, पावडर कोटिंग केले, असं काही ना काहीतरी केले ॲज अ सोल्युशन. सो धंद्यात चांगला बिझनेस कुठला, पहिला प्रश्न विचारा, माझ्या धंद्यात व्हॅल्यू ॲडिशन काय आहे. नुसता मी माल आणला, ठेवला आणि उधारीत विकला तर तुम्हाला मार्जिन मिळणं अवघड आहे. तुमच्या प्रश्नातला महत्त्वाचा भाग होता की काय व्हॅल्यूज बिझनेस म्हणजे असेल. से बिझनेस चांगला, वाईट, मोठा, लहान हे खरं तर दुय्यम आहे. हे ठरवणारे तुमचे व्हॅल्यूज असतात. बोलायला खूप छान, ऐकायला खूप छान वाटतं, आणि जगाला उदाहरणं पण आपल्याला पाहायला मिळत नाहीत की अरे वा, ही कंपनी व्हॅल्यूवर चालली आहेत. उदाहरणं आहेत. सो व्हॅल्यूजमध्ये, आणि आजकाल फॅमिली बिझनेसवर सुद्धा मी बोलतो, मोठे मोठे बिझनेसेस जे 100 वर्ष, 125 वर्ष आहेत, त्यांच्याकडे एक प्रॅक्टिस आहे, व्हॅल्यू शीट बनवतात ते, की हा टाईपचा धंदा आपल्याला करायचा नाही. म्हणजे एक भारतातली खूप मोठी इन्व्हेस्टमेंट कंपनी, ते सिगरेट, तंबाखू, दारूच्या कुठल्याही कंपनीत पैसे लावत नाहीत.
एक मोठा इंडस्ट्रियल ग्रुप आहे, त्यांनी रिटेलमधनं नॉनव्हेजचे सगळे पदार्थ काढून टाकले. सो व्हॅल्यूज काय आहेत तुमच्या? तुम्ही तुमच्या मुलाला पहिल्या दिवशी सांगा ना की आपला बाबा व्हॅल्यू, आपल्याला चोरी नाही करायची, टॅक्सची चोरी अजिबात नाही करायची. आणि मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो सगळ्या तुमच्या श्रोत्याला, टॅक्स भरा आणि मोठे व्हा. टॅक्स म्हणजे एकतर चुकवणं अवघड आहे, पण हे आज नाही, मी अनेक वर्षापूर्वीपासून सांग. सो टॅक्स भरा तरच तुम्ही मोठे होऊ शकता. तुम्ही टॅक्स भरला, चोऱ्या नाही केल्या, तर तुम्ही गल्ला सोडू शकता. गल्ला छोडो आगे बढो म्हणतात ना. ज्या लोकांनी गल्ला सोडला त्यांची बरीच दुकानं झाली. आणि तुम्हाला गल्ला सोडल्यावर तुम्ही चोरी धंद्यात नाही करू शकत, तुम्ही लुटले जाल. सो व्हॅल्यू शुड बी, सर्व टॅक्स मी भरेन. युअर व्हॅल्यू शुड बी, माझ्याकडे लहान मूलसुद्धा जर पैसे घेऊन आलं तर मी माझ्या मनात कदापिही पाप नाही आलं पाहिजे. आणि हे तुमच्या मनात, मालकाच्या मनात आलं तरच ते खाली येतं. मालकानीच जर गडबड सुरू केली तर तुम्ही 10 रुपयाची करता, खालचा माणूस 5 रुपयाची तर नक्की करतो. सो व्हॅल्यूमध्ये, आणि सगळ्यात मोठी व्हॅल्यू, रोज सकाळी उठल्यावर विचारा, ही व्हॅल्यू, याला शॉर्टकट नाही आहे. तुम्हाला आयुष्यात सगळं कोणी दिलं? मला जे काय माझ्या आयुष्यात चांगलं आहे हे कोणी दिलं? ग्राहकांनी दिलं. आपण खरंच ग्राहकाचा विचार करतो? बघा तुम्ही. आणि तो एक कन्सेप्ट आहे कस्टमर लाईफ टाईम व्हॅल्यू, त्याच्यावर मी आज नाही बोलत आहे. पण त्याच्या आयुष्यात तो गिराईक आज 5 रुपयासाठी आलं आहे, पण उद्या तो टोटल त्याच्या आयुष्यात 10 लाख रुपयाचं गिराईक आहे. आणि मी 10 पैसे सुट्टे नाही त्याच्यावरनं वाद घालतो. मी जो माल देतोय तो ग्राहक सेंट्रिक आहे का? त्याला पाहिजे का? त्याच्यासाठी ती किंमत योग्य आहे का? ठीक आहे, या व्यवहारात नाही मिळाले, पुढे मिळते. सो हा विचार तुम्ही विचार करा. माझं एक उत्तम उदाहरण, भेळ पुण्यातली नामांकित गणेश भेळ. हे का सांगतो? कारण ते माझ्या वर्कशॉपला आले होते. तर ग्राहक सेंट्रिक म्हणजे ते म्हणले, माझा ग्राहकाशी संवाद कसा असतो? मी कचरा पेटी संध्याकाळी बघतो की ग्राहकांनी पैसे देऊन माझ्या इथं अर्धी प्लेट खाऊन काय टाकले, आणि आज 4 प्लेट तशा आल्या. समजा माझं काहीतरी चुकतंय. सो इतक्या परीने जर तुम्ही ग्राहकाचा विचार, ही व्हॅल्यू आहे, ही इथे पहिल्या दिवसापासून डोक्यात यायला लागते, आणि ती व्हॅल्यू ग्राहकाला दिसते. सो सच्चाईनी धंदा करा, नीतिमत्तेने धंदा करा, भरपूर सर्व टॅक्स भरा, वेळ वाया घालवू नका डोकं लावण्यात. आणि आता तर काही उपयोग पण नाही. आणि खरंच सांगतो, इंडियाचे टॅक्सेशन रेट जगाच्या मानाने खूप कमी आहोत आपण. मी परदेशी गेल्यावर सगळीकडे विचारतो, इथे इन्कम टॅक्स रेट किती आहे? रेट आपण खरंच रिजनेबल आहोत. म्हणून नाही, पण टॅक्स भरणं आपलं काम आहे. आणि नीतिमत्तेने काम करा, ग्राहकासाठी काम करा, काही कमी पडणार नाही आयुष्यात. तुम्ही आता जे म्हणाल ते इतकं महत्त्वाचं आणि इतकं जाणवतं की बऱ्याचशा, म्हणजे मी ॲज अ ग्राहक म्हणून बोलतोय आता, मी ज्या दुकानात जातो आणि जिथे मला काहीतरी नको असताना घ्यायला प्रवृत्त केलं जातं, मला असं होतं की हा लबाड आहे, मी नाही जाणार याच्याकडे. आणि एखादं, सर आपको किस लिए चाहिए? तर म्हटलं असं असं हवं आहे. अरे सर फिर मत ये मत लो, ये ले लो, इसका क्या ज़रूरत है, आपको 1 दिन के लिए चाहिए ना, मत लो, क्यों पैसे बर्बाद कर रहे हो. आणि मला असं होतं की ओके, ही केअर्स फॉर मी. जिथे जिथे मला हे नको घेऊन जो सांगतो ना दुकानदार, किंवा नको हे, ह्याची गरज नाही तुम्हाला हे सांगतो ना डॉक्टर, त्याच्यावरती माझा जास्त विश्वास बसतो की ओके, हा मला लुटायला बसलेला नाही. आणि अदरवाईज काही जण असतात की काही नसताना ते देतच राहतात, आणि मग मी परत जात नाही. आता तुम्ही म्हटलं तर माझ्या लक्षात आलं की आय डोंट गो टू दिस शॉप्स. मॉम अँड पॉप स्टोअरमध्ये कित्येक वेळेला तुम्ही तो मालक आवडतो म्हणून जाता, त्याचा चेहरा, सेल्समनचा चेहरा आवडतो म्हणून जाता, तिथं प्रसन्न वाटतं म्हणून जातात. ते मॉम अँड पॉप स्टोअरने हुडकून काढायला पाहिजे. आणि व्हॅल्यूमध्ये तुम्ही जसं म्हणला ना, अहो लहान मुलांसुद्धा कळतं फसवलेलं, आणि तुम्ही ग्राहकाला कसलं फसवताय?
लहान मूलसुद्धा अजून एक व्हॅल्यू म्हणा किंवा एक तत्व म्हणा, प्रिन्सिपल, आणि ही गल्लत खूप बिझनेसमॅन करतात. मला खूप जण म्हणतात की मी आता हा नवीन धंदा चालू केला आहे. नवीन धंदा म्हणजे आहे तो आहे प्लस हा सुरू केला. आणि व्हिजिटिंग कार्ड बघतो मी, त्याच्यावर 10 धंदे असतात. ह्याच्यावर एक पुस्तक आहे फोकस म्हणून, लॉरा राईस, आणि मी ते वाचलं. मी असंच कोणाला तरी म्हणलं, माझे मित्र खूप हुशार आणि त्यांच्याशी चर्चा करत असतो, आपण असं करू करू वगैरे. त्यांनी विचारलं आपण म्हणजे कोण? म्हटलं तू आणि मी. तर म्हटलं मला तर करायचं नाही आहे, पण मी एक पुस्तक पाठवतो तुला. सो त्यांनी मला ते फोकस पुस्तक पाठवलं. आणि ही चूक आपण सगळेजण करतोय की मला हेही करायचं आहे आणि मला तेही करायचं आहे, म्हणजे मला काहीही नीट करायचं नाही. आणि हे प्रूव्हन आहे त्या पुस्तकात आहे की कुठल्याही कंपनीला, मल्टीनॅशनलला ही चूक लक्षात यायला 6 वर्ष लागतात. दारूचा धंदा उत्तम चालला होता, विमान काढलं. म्हणजे मी खूप लहान आहे हे उदाहरण द्यायला, पण हे घडतंय की नाही, आणि हे 6 वर्ष लागतात कळायला. सो आम्ही हा विचार करायचा की ॲट ए टाईम आपण 2 घोड्यांवर बसू शकतो का? तेवढा टाईम शेअर, माइंड शेअर आहे का? उद्या मी या बिझनेसमध्ये गेलो आणि तिथून फोन आला तर मी कुठे जाणार? उद्या या धंद्याला पैसे लागले आणि या धंद्यालाही पैसे लागले तर मी कुठल्या धंद्यातले काढून कुठे घालू? आणि ही कॉमन चूक आहे. याचा अर्थ दुसरा धंदा करू नये का? करावा. मग तुम्ही फुल हा बंद करा आणि नवीन धंदा चालू करा. आणि मोठ्या कंपन्यांना हे कळायला 6 वर्ष लागतात. मला हे पटतंय, पण सर एक माझी इथलं एक ग्रीडी हाव असणारी भावना म्हणते की, आणि सतत जे सांगितलं जातं की सगळी तुमची अंडी एका बास्केटमध्ये नका टाकू, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी टाका. आणि समजा आत्ता हे चाललंय, हे आत्ता खूप अप ट्रेंड आहे, यू नेवर नो की पुढच्या 10 वर्षात काय होणार आहे. मग तोपर्यंत तुमचे 4 ठिकाणी दुसरी पिल्लं वाढतील, हे पडलं तर, जे VCचं लॉजिक असतं टिपिकली. सो ते एक मला कुठेतरी आता ट्रिगर करतं की मग त्यावेळेला काय करायचं. कारण का मी स्वतः आत्ता लिटरली, म्हणजे मी आता ओंकार आणि मी हसत असणार आहे, मला माहिती आहे ओंकार कॅमेरा, कारण आम्ही आता त्या एक्झॅक्टली त्या सिच्युएशनमध्ये आहोत की किती बाळं जन्माला घालायची. सो वॉरेन बफेट सुद्धा म्हणतात ना, डोंट पुट ऑल युअर एग्स इन वन. बट दॅट इज गुड फॉर इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंटमध्ये पैसे घातल्यावर रोज तुम्हाला काम करायला लागतं का? नाही करायला. आणि तुम्ही इन्व्हेस्टमेंटमधनं बाहेर येऊन दुसऱ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये क्लिक ऑफ द बटन घालू शकता. आता तुम्ही जर 4 धंदे, तुमचं हे चांगलं चाललंय म्हणून तुम्ही रेस्टॉरंट काढलं. रेस्टॉरंटवर सुरुवातीला मालक नाही बसला तर चालेल का? मग रेस्टॉरंटमध्ये घेतला, इथल्या बिझनेसचा फोन आला, काय करणार? सो दिस डज नॉट अप्लाय फॉर बिझनेस. दिस इज व्हेरी गुड फॉर इन्व्हेस्टमेंट. दुसरी गोष्ट, तुम्ही या धंद्यातली फुल वाढ संपली आहे का तुमची? ती संपली तर दुसऱ्या धंद्याचा विचार करा. आणि आता मला नेहमी लोक टाटा विचारतात, मोठी कंपनी, अहो टाटाकडे पैसे कोणाचे आहेत? तुमच्याकडे आहेत का ते शेअर होल्डरचे पैसे? दे कॅन अफोर्ड टू डू अ मिस्टेक. आणि एक प्रश्न एकाने विचारला की टाटा इज अ गुड एक्झाम्पल, बट हाऊ मेनी बिझनेसेस आर दे मार्केट लीडर्स? आय एम टू स्मॉल टू टेक दॅट एक्झाम्पल. पण कुमार मंगलम बिर्ला बिझनेसमध्ये आल्यानंतर 45 कंपन्या बंद केल्या त्यांनी. आणि अनेक उदाहरणं आहेत की हे चांगलं चाललं होतं, बाबा रे हे का काढलं तू? इलेक्ट्रिक स्विचवाल्यांनी टूथपेस्ट काढली तर ती लोकांच्या डोक्यात बसेच ना ती. करेक्ट. सो तुमचा हा धंदा चांगला आहे, तो वाढवा, ग्लोबल न्या, जागतिक न्या. कशाला पाहिजे दुसरा धंदा? बरं, ह्या धंद्यात नाही ना दम, तुम्हाला दिसते की पुढे याच्यात काही नाही, बंद करा, दुसरा काढा. पण ॲट ए टाईम 2, 3, 4 हा ब्लंडर आहे. आणि हा व्हॅल्यूमध्ये यायला पाहिजे. तुम्ही मुलांना सांगा, बाबा रे तू एक नेटाने कर, ज्या दिवशी पोट भरेल मग बघू. असा कुठला धंदा आहे हो ज्याचं पोटेन्शियल संपलं आहे? धंदा संपणार आहेत, अनेक धंदे आहेत की ज्यांना काही फ्युचर नाही. म्हणजे माझं नेहमीचं वाक्य आहे की अजूनही तुम्हाला पेजरच विकायचे आहेत का? जेव्हा जग मोबाईल स्मार्टफोनवर गेलं आणि मी म्हटलं मी मेहनत करतो, मी आजही पेजरच विकणार, तर कसं चालेल?
सो फोकस इज वन ऑफ द थिंग्स. व्हॅल्यूमध्ये काय करावं आणि काय करू नये. आणि मी 100 वर्षाच्या पिढ्या संपलेल्या बघितलेल्या आहेत. त्या व्हॅल्यूमध्ये अगदी निक्षून सांगा की बाबा रे, आपल्या व्हॅल्यूमध्ये सट्टा करणे हे बसत नाही. हे तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक अर्ध्या रात्रीत श्रीमंत होणारी आपण कंपनी नाही. उद्या डिसिजन घ्यायची वेळ आली नाही. एक बँक आता लोन देताना बघायला लागली आहे की जर त्या मालकानी, म्हणजे एक माझा मित्र सांगत होता की जर त्या मालकाने कुठल्याही ऑनलाईन गेमिंगमध्ये जर पैसे घातले असतील तर त्याचं आता सिबिलमध्ये सगळं रेकॉर्ड येतं ना, त्याला लोन नाही देत. बापरे. भले 500 रुपये घातले असतील की याची प्रवृत्ती बघा. हा उद्या धंदा चालवणार का ते ऑनलाईन खेळत बसणार? आणि ही ॲक्च्युअली उदाहरणं आहेत, मी फक्त नावं घेत नाही. हे किती महत्वाचं. आणि म्हणजे हे पटतंय का तुमच्या पिढीला? पटतंय का की अर्ध्या रात्री श्रीमंत नाही होता येत बाबा? खरंच पटतंय का? रुचतंय का? तेवढी तपश्चर्या करायची आपली इच्छा आहे का? आणि आपण जेव्हा तुलना करतो, 25 वर्षाची तपश्चर्या असलेल्या कंपनीशी तुलना करतो, एका रात्रीत आपल्याला टाटा कसं होता येईल? त्या बाबतीत काय होतं माहिती का, मी माझी व्हॅल्यू आपल्याला एका रात्रीत श्रीमंत व्हायचं नाही. आपल्याला कुठलाही सट्टा करायचा नाही. वॉरेन बफेट सांगतायत, सेबी सांगताय. तुम्हाला उदाहरण देतो. तुम्ही बिझनेस चांगला करताय आणि तुमच्या बँकेत पैसे आता दिसायला लागले. तुम्ही फ्युचर ऑप्शन, अहो पेढ्या संपल्या. हो पेढ्या संपल्या 100 वर्षाच्या. त्या पोरांनी वाट लावली. सो ही व्हॅल्यू आहे. तुम्ही म्हणालात तो खूप, म्हणजे माझ्यासाठी 2 महत्त्वाचे हे आहेत. आपण क्विक मनीबद्दल बोलू आणि मग त्याच्यावरती. सर क्विक मनी हा खूपच, म्हणजे आत्ता लिटरली माझा पुढचा प्रश्न होता की काय करू नये, तर तुम्ही ते नॅचरलीच त्या ह्याच्यात आलं की सतत माझे मित्र, माझ्या आजूबाजूला मी लोक बघतोय ज्याला एकतर खरं तर त्याला धंदा नाही म्हणलं पाहिजे, पण त्या ह्याच्यात येतात. म्हणजे बरेचसे पूर्वी ज्याला MLM म्हणायचे ते आता क्विक, ते वी आर एंटरप्रेन्योर्स, आपण उद्योजक आहोत, तुम्ही उद्याचे 100 कोटी आहात, 300 कोटी आहात, असं सांगून त्यांच्यात भरलं जातं. किंवा ही फ्रँचायझी घ्या, 10 लाख रुपये फ्रँचायझी मिळते, 3 लाख रुपये तुमचा मंथली गल्ला होणार आहे, त्याच्यात 1.5 लाख रुपये प्रॉफिट आहे. कुठून 3 लाखाचा चहा विकायचा मला कळत नाही. बट एनिवे, ह्या सगळ्या गोष्टी करून क्विक मनीचा विचार केला जातो आणि ते होतं. हे कसं ओळखायचं की हे गोलमाल आहे, भाई सब गोलमाल आहे? हे मॅच्युरिटी म्हणतात ना, हे इतक्या वर्षांनी पांढरे केस आल्यानंतर कळायला लागले. सो MLM म्हणला तुम्ही. मला खूप लोक भेटली. अरे मला आता प्रश्न हा नाही की पैसे कसे कमवायचे, मला प्रश्न हा आहे की मी कसे खर्च करणार. मी अशा माणसांना सांगतो, मला फक्त पासबुक घेऊन यायचं. तू किती कमवले मला काही घेणं नाही, पासबुक आण. जर तुमचं प्रोडक्ट एवढं चांगलं विकलं जातं तर तुम्ही डिस्ट्रीब्युटर का नाही अपॉइंट करत? हे MLM का करता? आणि MLMचं माझी हरकत एवढ्यासाठीच आहे की तुम्ही दुसऱ्याच्या कॉस्टने तुम्ही पैसे कमवा. समोर कोणाला तरी बनवल्यावर मग तुम्ही कमवा. आणि ही मंडळी तीच मंडळी वेगळ्या MLMमध्ये अडकत असतात. नाणीत अडकतात, घागऱ्यात अडकतात, काय पाण्यात अडकतात, ते यामूपालन सगळं तीच मंडळी फिरत अडकत असतात. सो हे कसं ओळखायचं? आणि हे सगळा बिझनेस जो आहे ना, सायकोलॉजी असते. तुम्हाला कळलंय की माझ्याकडे पैसे आहेत, सो तुम्ही बरोबर तुम्हाला कळतं की ह्याला किती वाजता भेटायचं. तुम्हाला हे कळतं की ह्याला काय पिच करायचं, याला कसं ह्याच्या खिशात हात घालू. सो फर्स्ट साइन इज इफ इट इज टू गुड टू बिलीव्ह. फर्स्ट की बाबा का बाबा हा महिन्याला मला 10% रिटर्न द्यायला लागला, एवढी मोठी HDFC बँक सभासद करेन ना, आणि हा 10% द्यायला लागलाय. असं कुठलं घबाड लागलं याला? सो टू गुड टू बिलीव्ह. सेकंड, वाय मी? ह्याला जगात जर एवढे पैसे कमवून द्यायचे तर मग माझ्याकडे कशाला आला हा? तो त्याच्या भावाला देईल, बहिणीला देईल. सो फंडामेंटली, अँड देर इज नो फ्री लंच इन दिस वर्ल्ड.
फुकट काहीही नसतं. मला ते फोन येतो, प्रेझेंटेशन आहे, विषय तुम्हाला आल्यावर सांगू. म्हणलं विषय सांग तर मी येतो, नाही ते येणार नाही. आणि अगेन मॅच्युअर्ड 2 शब्द आहेत बघा. ही सगळी फसवणूक या 2 शब्दांवर असते. ग्रीड आणि फिअर. पहिली तुम्हाला ग्रीड निर्माण झाली की अरे माझे किती चाललेत पेक्षा मला काय मिळणार आहे हे चित्र ते रंगवतात. फक्त ₹1,00,000 भरायचे, 1 करोड रुपये होणार. मग तुम्हाला ते लाख चालले ते दिसतच नाही, करोडच दिसतात. आणि दुसरं फिअर. बघा हे नाही झालं तर बघा आयुष्याची संधी गमवाल, तुमचे मित्र पुढे जातील, ते कुठे असतील. सो या 2 शब्दांवर फसवणूक होते. सो ही व्हॅल्यू आहे ना, ही व्हॅल्यू खरंच मी म्हणतो धंद्यात बाकी काही नाही झालं तरी चालेल, पण ह्या व्हॅल्यू आत्मसात व्हायला पाहिजे. रोज विचारा. अहो किती लोक उधारीत फसतात. आता मी पेपर ट्रेडिंगमध्ये होतो, स्टेशनरी, कुठलं तरी गिरायक माझं बँकेचं एवढं टेंडर पास झालं आहे, मी ड्राफ्ट आणतो, एवढ्याचा माल, तो फक्त एवढंच बघतो की एवढ्याचा माल चालला आहे. किती लोक फसवून गेले. सो इट्स द ग्रीड. सो व्हॅल्यूमध्ये तुम्ही काय काय व्हॅल्यू, अहो जगातल्या मोठ्या मोठ्या कंपन्या खलास झाल्या. साधं तुमची आमच्या आईने काय शिकवलं, खोटं बोलू नको. मग धंद्यात आला म्हणजे काय विसरायचं का ते? मोठ्या मोठ्या कंपन्या तर बुडल्या, त्यांचे ऑडिटर बुडले. सत्यम घ्या, एनरॉन घ्या, आर्थर अँडरसन घ्या. काय वेगळं? तो इतका मोठा कोण रजत इनसायडर ट्रेडिंगमध्ये 1:50 सेकंदाचा फोन आत. सो व्हॅल्यूमध्येच यायला पाहिजे. नाही बाबा ठीक आहे, तू कमवतोय ना, माझा शेजारी कमवतोय, भरपूर धंदा करतो, करू द्या. लेट मी सी मी माझा धंदा कसा वाढतो. रात्री झोप लागली पण शांत. येस, व्हॉट युअर मदर टोल्ड. आणि आता डेटा अवेलेबिलिटी, कनेक्टिव्हिटी, कुठल्या गोष्टी लपून राहत नाहीत. खूप महत्त्वाचा मुद्दा बोलत, लपून राहत नाही. कारण का सतत ना व्हॉट्सॲपवरती आणि ह्याच्यावरती असं येतं की आपल्याला एक स्कीम माहीत झाली आहे, गव्हर्नमेंटची स्कीम आहे, ह्यातनं केलं की 60 लाख रुपये घालायचे आहेत आपल्याला. 1,20,00,000 आपण टेंडर भरायचं, आपल्याला त्यात 70% सबसिडी मिळणार. फॅक्टरी टाकली नाही टाकली काय फरक पडतो, दाखवू फॅक्टरी रेंटवरती घेऊ, 2 वर्षात पैसे क्लिअर, 60 लाख रुपये 2 वर्षात मिळतात. असं काहीतरी गणित होतं. आणि असं रेग्युलरली, म्हणजे एस्पेशली मी पश्चिम महाराष्ट्रात येतो, आमच्याकडे मित्र एवढं सांगतात, स्कीम सांग फक्त आपण पैसे टाकू, कारण लगेच क्विक मनी पाहिजे. आणि मला ज्या गोष्टीचा फायदा झाला, कुठल्याही गोष्टी जर तुमचे जवळचे 1, 2, 4 मित्र असतील ना, त्यांच्याशी डिस्कस करा आणि तुम्हाला दरवेळेला काही ना काहीतरी उत्तर मिळेल. अरे वेडा आहेस का तू, आपल्याला झापड लागलेली असते, तो म्हणतो अरे वेडा आहेस का, असं कुठं असतं का, अरे मी अशा स्कीममध्ये हा फसला आहे. सो डिस्कस या प्रॉब्लेम, यू विल गेट अन आन्सर. आणि व्हॅल्यूमध्ये हे नक्की ठरवा की काय टाईपच्या धंद्यात आपल्याला काम करायचं नाही. व्हॅल्यूमध्ये लिहा, आपल्याला दुसऱ्याशी कंपॅरिझन करून वाहत जायचं नाही. व्हॅल्यूमध्ये लिहा की आपल्याला याच्यावर पैसे बॉरो करायचे नाहीत. आज जे काही दिसतंय ओव्हर ट्रेडिंगमुळे बॉरोईंग किती होत चाललं आहे, हे जर व्हॅल्यूमध्ये असेल तर तुम्ही दरवेळेला चेकलिस्ट बघा, आपल्या व्हॅल्यूत काय लिहिलेलं नाही ना, हो नाही, ह्याच्यावर आपल्याला बॉरो करायचे नाही. लिमिट टाकून ठेवा स्वतःसाठी. मगाशी मी तो प्रश्न अर्धवट सोडला, त्याच्यावरती मी परत येतो. क्विक मनी आणि ह्याच्याबद्दल होतं काय आमच्यासारख्या मिलेनियल्सचं आणि आय एम शुअर जनझीचं पण हेच होत असणार आहे की आम्ही कुठेतरी झेप्टोच्या फाउंडरचं ऐकतो की 19व्या वर्षी तो बिलियनियर झाला, किंवा स्विगी बघतो की ते पहिले 5-7 वर्ष प्रॉफिटमध्ये नव्हतेच, VC पैसे टाकत होते, मग आपण करूच शकतो की त्याला काय होतंय. ह्यामुळं कुठेतरी होतं की होता येतं. टाटाला 100 वर्ष लागली मोठं व्हायला, पण स्विगी आता 7 वर्षात 10 वर्षात झालं की मोठं, मग आपण का मागे पडायचं, असं कुठेतरी एक डायलेमा तयार होतो. ते कसं विस्कटायचं आणि त्यातनं कसं बघायचं, म्हणजे असा कचरा तयार झाला की त्यातनं शोधायचं कसं सोनं.
माझ्याकडे भरपूर स्टार्टअप येतात आणि तो खुर्चीत बसायच्या अगोदरच म्हणतो, सर मी तुमच्याकडे फंडिंगसाठी आलो. म्हणजे ग्राहक एखाद्या दुकानात जाऊन किंमत न विचारता पहिला डिस्काउंट विचारतो ना, की किंमतच माहीत नाही तर तुला डिस्काउंट काय सांगू मी. हां, तसं झालंय. दोष नाही आहे, त्यांना ती दुनिया दिसते. याचं व्हॅल्युएशन इतके बिलियन झालं, याचं एक्झिट इतका बिलियन. पण तुम्ही अभ्यास करा, ते लाखात एखादा असेल, लाखात एखादा. मग तो लाखात एखादा मी होऊ शकतो का? होऊ शकतो. पण ह्या सगळा खेळ, ही बर्निंग, व्हॅल्युएशन वाढवायचा हा स्वतःच्या पैशाने होत नाही. तुमचं मॉडेल कोणाला तरी आवडायला पाहिजे. त्यांनी पहिला पैसे घातले, त्या पैशांनी वाढवा, पुढचे पैसे येतील, त्या पैशांनी वाढवा, पुढचे स्वतःच्या पैशांनी अशी वाढ, बर्निंग ऑफ कॅश, गो बिहाइंड व्हॅल्युएशन. म्हणजे आता 25,000 कोटीच्या रेव्हेन्यूला 9,000 कोटी लॉस ही काय फिगर झाली का? म्हणजे आणि दे आर सिटिंग ऑन कॅश. म्हणजे 500 कोटीचा रेव्हेन्यू, 500 कोटीचा लॉस आणि दे आर सिटिंग ऑन 3,000 crore कॅश. हे क्रेझी आहे. हा खेळ सगळ्यांचा नाही. आणि शेवटी काय होतं, हे व्हॅल्युएशन वाढलेल्या कंपन्या एक दिवशी पुन्हा काय होतं, म्हणजे काही फंडामेंटल बिझनेसमध्ये व्हॅल्यू क्रिएट झाल्याशिवाय हे होत नाही. नादी लागायचं नाही. हां, तुम्हाला कोण भेटला गॉडफादर, की चल बाबा तुझी आयडिया आवडली, मी 100 कोटी लावतो. त्या 100 कोटीवर बिझनेस वाढवा, पुढचे 500 कोटी घ्या बिझनेस. पण हे लाखात एक आहे. त्या टाईपचा बिझनेस तुम्ही करताय का? स्केलेबिलिटी आहे का? US असा कुठला बिझनेस झाला आहे का? तुमची टीम काय आहे? व्हॉट पेन यू आर सॉल्विंग, वगैरे वगैरे वगैरे. तर तुम्ही आत्ता एक बोलता बोलता खूप महत्त्वाचा शब्द हे केलात आणि आम्हाला तो पर्सनली खूपच आवडतो मला, की व्हॉट इज फंडामेंटल्स ऑफ युअर बिझनेस. तुमचा बिझनेस काय आहे नक्की? कारण बऱ्याचदा ना म्हणजे हे कायम उदाहरण देतात, की लोकांना वाटतं की LIC ही इन्शुरन्सची कंपनी आहे. नाही, LIC ही खरं तर इन्व्हेस्टमेंटची कंपनी. ते तुम्हाला इन्शुरन्स विकतात, त्यातनं जे पैसे घेतात त्यातनं इन्व्हेस्ट करतात आणि त्यातनं प्रॉफिट कमवतात. सो LICसाठी बिझनेस हा इन्व्हेस्टमेंट आहे. LICसाठी बिझनेस हा इन्शुरन्स नाही आहे. तसं आपल्याला कसं कळालं पाहिजे, की व्हॉट इज आवर बिझनेस? कारण फंडामेंटल काय हे जर कळलं नाही, जर लोकांना वाटलं की मी हे ट्रेडिंग देतोय आणि मध्ये जे मार्जिन राहतात तो माझा बिझनेस आहे, तर माझे वांदे होतील. परफेक्ट प्रश्न आहे हा. माझा मुद्दा आहे आणि मी याच्यावर 2 तासाचा प्रोग्राम करतो मोठ्या मोठ्या ऑर्गनायझेशनसाठी. आणि मी विचारतो व्हॉट इज माय बिझनेस. असं लोकांना विचारलं तर आमचा बिझनेस डिपॉझिट घेणे आहे, पैसे व्याजाने देणे आहे, आम्ही अमुक अमुक कंपनी आहोत, बँक आहोत, पतपेढी आहोत, किंवा काय असेल. तुम्ही जर हा प्रश्न 25 वेळा विचारला तर तुम्हाला 25 वेळा उत्तर वेगळं येईल. आणि ह्याच्यातला मुख्य अर्धा भाग व्हॉट इज माय बिझनेस म्हटल्यानंतर तुम्ही ॲक्टिव्हिटी सांगता. आम्ही बँक आहोत, बरोबर. त्याचा पुढचा भाग आहे की व्हॉट इज युअर बिझनेस रिलेटेड टू द कस्टमर. 10 बँक आहेत, सगळ्यांचा बिझनेस काय, बँक आहे. मग कस्टमर तुमच्याकडे काय येतं? लेट मी आस्क यू. So what is my business relevant to the customer? So I am a bank, my business is not deposit, my business is not lending money, my business is to manage your money with faith and then good returns. First is faith, trust. मी उद्या जाहिरात केली 25% देतो रेट ऑफ रिटर्न, किती लोक येतील? नाही येणार. तेच ट्रस्टेड बँकेचे आज रेट कमी असून सुद्धा लाईन आहे डिपॉझिटर. सो व्हॉट इज माय बिझनेस फ्रॉम द कस्टमर्स पॉईंट ऑफ व्ह्यू. माझं भेळचं दुकान आहे, मी म्हणेन माय बिझनेस इज टू सेल भेळ. नो, माय बिझनेस इज तुम्हाला चव आणि त्यातनं मिळणारा आनंद इज माय बिझनेस. मग तुम्हाला चव कशामुळे निर्माण होईल ते सगळं मी करायला पाहिजे. तुम्हाला आनंद कशामुळे होईल? स्वच्छता, बसायला जागा, पंखा, प्यायला पाणी. आज हे सगळं नसताना चालतंय, पुण्य आहे हो, म्हणजे पुढे चालेल असं नाही. माझं एक फेवरेट वाक्य आहे आणि ते फोकस पुस्तकात आहे. सक्सेस इन द पास्ट
डज नॉट गॅरंटी यू सक्सेस इन द फ्युचर. आणि हे असं एका रात्रीत चित्र बदललेले बघितलेले. सो तुमचा जो प्रश्न आहे खूप महत्त्वाचा, व्हॉट इज माय बिझनेस. मी उदाहरण दिलं ना, ते लेख लिहिला होता त्याच्यामध्ये की एक कंपनी रेडिएटर बनवायची आणि त्याला रॉ मटेरियल कॉपर बिपर लागायचं. मग सुरुवातीला ते कॉपर खरेदी कर, ठेव, विक. मग हळूहळू त्यांना कळलं की ह्या मेटल ट्रेडिंगमध्येच पैसा आहे. सो रेडिएटर्सवरचा फोकस कंप्लीट गेला आणि ते स्टार्टेड ट्रेडिंग इन मेटल्स. शेवटी रेडिएटरही संपलं आणि ट्रेडिंगही संपलं. जेवढे एडिबल ऑइल तेलवाले आहेत ना, बघा तुम्ही, म्हणजे नावं पण माहिती आहेत ना. इज इट अन इंडस्ट्री? ॲक्च्युली इट्स अन इंडस्ट्री. FMCG आहे, पण हे सगळे तेलाच्या सट्ट्यामध्ये गेले. सो व्हॉट इज माय बिझनेस. माझी इंडस्ट्री आहे, मला शेंगदाणा लागतो ना, मी 7 दिवसाचा भरी. हे कळायला लागतं. हे ऐकायला खूप छान, गोड आणि सोपं आहे, पण विचार केला की व्हॉट इज माय बिझनेस आणि त्याच्यावर काम करावं, काही कमीच पडणार नाही. म्हणजे एखाद्या दुकानदाराला हे लक्षात आलं पाहिजे की चहाची पावडर विकणं किंवा दूध विकणं हा माझा बिझनेस नाही, कन्व्हिनियन्स माझा बिझनेस आहे. मग त्या कन्व्हिनियन्ससाठी काय लागेल त्या गोष्टी मी ॲड करेन. सो माझा बिझनेस आहे की तो दूध घ्यायला आला तर त्याला कमीत कमी वेळात स्वच्छ दूध मिळावं, त्याला अडचण होऊ नये. हे सगळे काय माझा बिझनेस, मी दूध विकतो. हो, मग ठीक आहे, तुझ्याकडे काय यायचं मग. सो व्हॉट इज अ गुड बिझनेसमध्ये एक सर्वांना लागू होणार आहे आणि ते म्हणजे USP, युनिक सेलिंग प्रपोज. अगदी सोपं आहे, पण त्यात ब्रह्मांड आहे. त्याला मी मराठीत असं म्हणतो की ग्राहकांनी माझ्याकडेच का यावे. चला महत्त्व आहे. असं काय देतोय मी की जे दुसरीकडे नाही. हे जर चांगली गोष्ट असेल आणि ते वारंवार करावे लागते, रेलेव्हंट असावे लागते, मग चांगला धंदा होणारच ना. तुमचं मार्केट शेअर राहणार, तुमची ग्रोथ येणार, सगळं होणार. महत्वाचा आहे तो. एक खूप महत्त्वाचा आणि अत्यंत बेसिक प्रश्न आहे की जो खरं तर विचारणं गरजेचं आहे. कारण लोक तेच मिस करतात की काय क्वालिटीज असल्या पाहिजेत ॲज अ बिझनेसमॅन किंवा एंटरप्रेन्योर. कारण का मी बिझनेसमॅन व्हायचं की नाही हे त्याच्यावरती ठरवणं गरजेचं आहे खरं तर. तसं जर लिस्ट काढायला गेलं ना, म्हणजे मी MBAला उद्योजकता एंटरप्रेन्योरशिप शिकवतो. सो पहिल्या दिवशी आम्ही एक्झरसाईज करतो की व्हॉट आर द क्वालिटीज नीडेड इन अन एंटरप्रेन्योर. सो हळूहळू हळूहळू बोर्डवर जागा राहत नाही. एक 100 क्वालिटीज निघतात. खरंच गरज आहे का? तर आहे. पण तुम्ही जेवढे उद्योजक दिसता मला त्याच्यातपैकी जे बोर्डवर लिस्ट होतात ना, त्यातली एकही क्वालिटी नसते. त्या क्वालिटीज वेगळ्या असतात. सो लेट्स से 2 भाग आहेत. एक एंटरप्रेन्योर आहे जो स्टार्टअप करणार आहे. त्याला पहिला तर विजन लागते किंवा एक्झिस्टिंग बिझनेसमनला, मालकाला विजन लागते. विजन दुसरं कोणी आणत नाही. थोडक्यात तुम्ही आज तुमच्याकडे काही नसेल, पण तुम्हाला दिसतंय की मी एवढा मोठा माझा धंदा होणार आहे, माझी एवढी इंडस्ट्री आहे, मला एवढं मोठं काम करायचं. विजन नसेल तर तो खरं तर मालकच नाही. एंटरप्रेन्योरला विजन लागतं, मालकालाही विजन लागतं. दुसरं, रिस्क आणि उद्योजकता हे वेगळे शब्दच नाही आहेत. तुम्हाला रिस्क 3 महिन्याचा पगाराची भीती वाटते. सोड नोकरी आणि कर 1 वर्ष. किती पगार आहे तुझा? चल मी तुला गॅरंटी देतो, तू मार उडी. ती रिस्क घ्यायची ताकदच नाही. आणि मी रिस्कच्या पुढे जाऊन म्हणतो कॅल्क्युलेटेड रिस्क. रिस्क आणि कॅल्क्युलेटेड रिस्कमध्ये फार फरक आहे. सो तुम्ही उद्योजक आहात, तुम्हाला काहीतरी चित्र दिसायला पाहिजे. तुम्हाला कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यावीच लागेल. मी माझ्याकडे स्टार्टअप येतात ना, मी त्याला विचारतो तुझे किती पैसे लागलेत आत्तापर्यंत.
त्याचे किती पैसे लागलेत बघून इन्व्हेस्टर पैसे लावतो. तुझे काहीच पैसे नाहीत आणि सगळेच तुला आमच्याकडनं पाहिजे, नाही होणार. थर्ड थिंग इज टीम. टीम याचा अर्थ पहिल्या दिवशी तुमच्याकडे 25 लोक लॅपटॉपवर बसलेत असे नाही होत. मे बी युअर ऑफिस बॉय, बट युअर मेंटॅलिटी ऑफ अ टीम. चांगली माणसं जोडत जाणाराच उद्योजक पुढे जातो. माणसं ओळखायला जमली पाहिजे. माणसं ओळखणं तर मी म्हणेन मिथ आहे. काय तुम्ही मला ओळखणार, आणि मी आजचा वेगळा आहे आणि उद्याचा वेगळा आहे. सो हे मिथ आहे माणसं ओळखणं वगैरे. पण माणसांवर भरोसा टाकून टीम एकत्र करून वेळ पडली तर मी पैसे नाही घेणार पण माझ्या टीमला देईन. मी माझं घर घाण ठेवून मी टीमचा पगार करीन. आहेत अशी उदाहरणं. ही किती लोकांमध्ये टीमच्या बाबतीत आत्म्या नाही. आणि सगळ्यात मोठं उद्योजकाची एक क्वालिटी आहे, तो कनेक्टिंग द डॉट्स किंवा जुगाड म्हणतो ना, तो सगळं करू शकतो. टेक्निकल माणसं अपॉइंट कर, मार्केटिंगला माणूस अपॉइंट कर. तू चांगला ऑरेटर नाही, काही गरज नाही. तू फार सेल्समन, काही गरज नाही. किती एंटरप्रेन्योर आयुष्यात काही विकायला गेले नाहीत, पण त्याला हे सगळं जोडणारं टीम गोळा करणं. माझं एक चित्र आहे, त्या चित्रात मी सगळ्यांना बरोबर घेऊन चाललो आणि मी हे सगळ्यांना बरोबर घेऊन जायची माझ्यात क्षमता आहे. आणि सगळ्यात रिस्क, कॅल्क्युलेटेड रिस्क घेणारा मी आहे. हे झालं उद्योजक. पण एक्झिस्टिंग बिझनेसमध्ये काय क्वालिटी लागतात? पहिला तर डे टू डे बिझनेसमध्ये सुरुवातीचा काही काळ तर बघायला पाहिजे. मालक म्हणजे जगातले CEO 70% ऑफ देअर टाईम दे स्पेंड ऑन विजन ऑर सीइंग थिंग्स अराउंड. सो मालकांनी डे टू डेमधनं बाहेर येऊन, नाही तर ग्रोथ कोण आणणार हो? तुमची माणसं तेवढी ग्रोथ आणणार आहे. सो तुम्ही नवीन प्रॉडक्ट आहे, नवीन मार्केट आहे, नवीन टेक्नॉलॉजी आहे, इनोव्हेशन आहे, काही कॉन्फरन्सेस आहेत, काही शिकताय, जगात ट्रेड एक्झिबिशनला नेहमी जावं, नेहमी जावं. तुम्हाला आयडियाज सुचतात, जगात काय चाललं आहे कळत. सो फर्स्ट थिंग इज डे टू डेमधनं बाहेर येऊन शिकणं, पाहणं, कान डोळे उघडे ठेवून आपल्या इंडस्ट्रीत काय करता येईल. सो मालकामध्ये ती क्वालिटी पाहिजे. मालकामध्ये व्हॅल्यूज पाहिजेत. मालकाने 1 रुपयाची चोरी करू दे, कंपनीत ती खाली जात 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 100 रुपयाची होते. थर्ड थिंग इज दिस अप्लाइज टू एव्हरीवेअर. तुम्ही शिकवू नका, दाखवा. उद्या एक निर्णय घ्यायची वेळ आली की असं केलं तर सरकारचं 2 लाख टॅक्स वाचेल. बुडवू, वाचेल नाही, वाचलं तर ठीक आहे, बुडवू. आणि त्यावेळेला मात्र तुम्ही निर्णय सगळ्यांसमोर घेता की काय नाही, बुडवू आपण टॅक्स. आणि उद्या तुमची अपेक्षा तुमच्या माणसाने इमानदारीत काम करावं. कसं होईल? सो मालकाची नीतिमत्ता, कस्टमर फर्स्ट. उद्या ग्राहक आहे, माणसाने नाही हल्लं, चल मी पिशवी उचलतो, तुम्ही एकदा करा. आणि मालकाचे डोळे म्हणजे भले ते सेलिंगला जात नसतील, पण मार्केटमध्ये काय चाललं आहे याचा फीडबॅक, इंटेलिजन्स आणि सच्चेपणा पाहिजे. एक वाक्य आहे बघा, तुम्ही कसं वाटतंय तुम्हाला. लहान आणि मध्यम व्यापारी हे मी आणि कंपनी एकच समजतात. तसं नाही आहे. मी वेगळा आहे, कंपनी वेगळी आहे. कंपनीतले पैसे मी वापरतोय, माझे पैसे कंपनीत कसेही येतात, असं होत नाही. सो कंपनीमध्ये तुम्हाला जर इंटिग्रिटी तुमच्या माणसांनी बघितली, भले एक असेल, आज 10 लोकांची टीम आहे, तुम्ही दिवसभर काम करताय, तुम्ही मेहनत करताय, तुम्ही खोटी बिले टाकत नाही, अहो सगळ्यांना कळतं. या गोष्टी त्या मालकामध्ये पाहिजे. आणि विजन, चॅलेंज घ्यायची. जे बिझनेसेस टेक्निकल आहे, मालकाला टेक्निकल अपडेशन पाहिजेच. काही बिझनेस असे आहेत की तिथे मालकाचं टेक्निकल नॉलेज हे कंपल्सरी आहे. आणि फोकस. सर, आता एक लक्षात आलं की चांगला बिझनेस म्हणजे काय, चांगला बिझनेस मननी काय केलं पाहिजे, कोणत्या विजननी बघितलं पाहिजे, काय व्हॅल्यूज असल्या पाहिजेत, सगळं हे या सगळ्याचं लक्षात आलं. आता एक सर अत्यंत बेसिक प्रश्न आहे. अगेन,
तुम्ही आता एवढ्या बिझनेसमॅनसोबत काम करताय, एवढ्या इंडस्ट्रीज बघताय, तुम्हाला एक ओव्हरऑल इन्साईट आहे की मार्केट काय पद्धतीने मूव्ह होणार आहे. कोणते बिझनेसेसमध्ये आता नाही पडलं पाहिजे, बंद पडतील असं वाटतंय? अ, मला असं वाटतं, म्हणजे खूप जनरल उत्तर आहे, ह्याला स्पेसिफिक उत्तर नाही. एक तर हे पण मी वाचलेलं आहे कोणाच्या पुस्तकामध्ये, की एकाच ग्राहकाशी तुमच्या ओव्हरऑल बिझनेसच्या 25% पेक्षा जास्त काम करू नये. किंवा कित्येक बिझनेसेस त्यांचं एकच कस्टमर आहे. त्या कस्टमरला काय झालं तर तुम्ही रस्त्यावर येता. अशा बिझनेसमॅननी किमान एवढी तरी कपॅसिटी ठेवावी की उद्या कस्टमर गेलं तर या सेटअपमध्ये मी 4 कस्टमरकडे जाऊ शकेन. एका कस्टमरशी काम करणं, सोलली गव्हर्नमेंट परमिशनवर एखादा प्रोजेक्ट चालू आहे आणि उद्या गव्हर्नमेंट बदललं, परमिशन चेंज झाली, एका रात्रीत यू आर गॉन. एका रात्रीत सरकार बदललं. ती लाईन जमणारे आणि झेपणारे वेगळेच लोक असतात. तिसरं, जी माझी ताकद नाही आणि ते बिझनेसला लागणारी गोष्ट असेल, अशा बिझनेसमध्ये नका पडू. उदाहरण, कॅपिटल इंटेन्सिव्ह बिझनेस आहे, त्याला भांडवल खूप लागते, तर भांडवल ही माझी ताकद नाही. मी सगळेच पैसे बाहेरून आणणार, ते व्याज फेडता फेडता माझं नाकात दम येतो. माणसं सांभाळायची माझ्यात कला नाही आहे आणि मी सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये पडतोय. चूक आहे. मला फायनान्सच कळत नाही आणि मी फायनान्स जिथे मेन रोल आहे अशा बिझनेसमध्ये पडतोय. चूक आहे. सो या गोष्टी आणि असा बिझनेस आता म्हणजे आता हे खूप नवीन लागू झालं आहे की ज्याची लाईफ सायकल खूप लाँग आहे. म्हणजे मी आज इन्व्हेस्ट करीन आणि 10 वर्षांनी पैसे निघतील. अवघड आहे. विचार करायची वेळ आहे. अगदी 6 महिन्यात नाही. हे महत्त्वाचं लागू कुठे होतं जिथे टेक्नॉलॉजीचे पैसे आहेत. म्हणजे असे मशीन बघितलेत मी की 5 कोटी आणि 10 कोटीची मशिनरी आहे. त्याच्यात टेक्नॉलॉजी आहे. ती उद्या ऑब्सोलीट झाली तर त्या 10 कोटीचे 2 कोटीसुद्धा होत नाहीत. हार्डवेअर म्हणून भंगार विकायचं. भंगार म्हणजे तो फक्त ती कंपनी नवीन घेतलं तर त्याची बायबॅक देते. सो असे धंदे किंवा असा धंदा आहे की तो त्या माणसावर डिपेंडंट आहे. फक्त हा माणूस चालवू शकतो हे मशीन. उद्या तो गेला तर काय करायचं? पायाच पडायचं. सो हा विचार करून. दुसरं, कित्येक वेळेला मी ही चूक बघितली. माझी एक शेती जमीन आहे. ती जमीन फुकट आहे म्हणून मी कारखाना तिथे टाकतोय. पण कारखान्याला ते लोकेशन योग्य नाही आहे. माझे ग्राहक दुसरीकडे आहेत. मला ट्रान्सपोर्ट, रॉ मटेरियल आणि फिनिश दोन्ही परवडणार आहे. सो या गोष्टी किंवा या टाईपचे धंदे करू नयेत. स्पेक्युलेशन, रॉ मटेरियलमध्ये गव्हर्नमेंटचं खूप हस्तक्षेप किंवा मोठ्या कंपन्या. म्हणजे आज तुमच्याकडे ऑर्डर आहेत, रॉ मटेरियल नाही किंवा रॉ मटेरियलच्या रेटमध्ये खूप फ्लक्च्युएशन. अशा टाईपचे धंदे विचार. तुम्हाला त्यातलं एक्सपर्टाईज असेल तर टाका, नाहीतर नाही पडू. अजून एक क्वालिटी बिझनेसमॅनमध्ये पाहिजे आणि तो खरं तर माझा विषयच वेगळा आहे. सावधान धंदा बदलतो. तुम्हाला धक्का बसेल की फॉर्च्यून 500ची जी 1964 साली काय जी लिस्ट निघाली, 500 कंपन्यातल्या आज 62 कंपन्यासुद्धा जिवंत नाही आहेत. फॉर्च्यून 500 कंपनीचा हे आहे. म्हणजे हे त्यांच्या बाबतीत घडू शकतं, तर आपल्या बाबतीत पण घडू शकतं. आणि कॉमन काय आहे की जो काळाबरोबर बदलला नाही, ज्या बिझनेसमॅनला समजत नाही, त्याची बदल करायची इच्छा नाही, हे नक्की धोकादायक. आणि तो माझा अख्खा विषयच वेगळा आहे. मी त्याला म्हणतो की चेंज बिफोर यू आर फोर्स टू. म्हणजे मी जिथून सुरुवात. आपण थोडं बोलू शकतो याच्यावरती, कारण खूप महत्त्वाचं आहे की वेळेत बदललो नाही तर फेकले जाऊ बाहेर. ह्याची किती उदाहरणं आहेत. म्हणजे मी ते गिअरवाली स्कूटर, पेजर वगैरे त्याच्याबद्दल तर ते सगळ्यांना माहिती आहेत.
पण मी खूप गावांमध्ये सुद्धा या प्रोग्रामला गेलेलो. व्यापारी असोसिएशन वगैरे त्यांचे 800-1000 व्यापारी असतात. सगळ्यांना एक प्रत्येकाच्या मनात अरे बाबा काय बोलणार आहे, आपल्याला काय आहे त्याच्यात. आश्चर्य वाटेल तुम्हाला, गाव सरकत असतं. कित्येक गावात एस टी स्टँड गावाबाहेर गेला, मेन बाजारपेठ बसली. हा बदल जर तुम्हाला सोसायचा ताकद नसेल तर काय होईल? तुम्ही दुकान रोज सकाळी उघडून पूजा करून दिवसभर ग्राहकाची वाट बघणार. कित्येक वेळेला ते प्रॉडक्टची लाईफ सायकलच संपलेली आहे. तरी तुमचा आग्रह आहे का की मी हे विकणार? सो काळाबरोबर बदलायची क्षमता. माझं एक फेवरेट वाक्य आहे की काही लोकांना कळतच नाही काय चाललंय. काही लोकांना कळतंय काय चाललंय, पण काय करायचं कळत नाही. काही लोकांना कळतंय काय चाललंय, कळतंय काय करायचंय, पण करत नाही. आणि फ्यू स्मार्ट पीपल काळाबरोबर बदलत चाललेत. आणि तुम्ही आजूबाजूला बघा, तुम्हाला प्रश्न पडेल ना, हा दुकान उघडून बसलाय, याच्याकडे कोण येत असेल? पण तो इमाने इतबर येऊन दिवसभर बसतो. कित्येक प्रोडक्ट बाजारात बघितल्यावर वाटत असेल की कोण घेतंय, पण त्याला कळत नाही. सो मालकामध्ये ही क्वालिटी पाहिजे, बदल आणायला पाहिजे. कारण ग्राहक कसं खातंय, कुठे घेतंय, काय खरेदी करते, कसे पैसे देते, त्याचे ऑप्शन काय आहेत, त्याचे विचार काय, त्याची आवड काय, त्याची निवड काय, या सगळ्या गोष्टी दिवसागणित बदलत चालल्यात. सो या सगळ्याचा विचार करून आपल्यामध्ये, धंद्यामध्ये, प्रॉडक्टमध्ये, व्यवसाय करायच्या पद्धतीमध्ये बदल आणणं गरजेचं आहे. आज छोटा भाजी व्यापारीसुद्धा लगेच तो गुगल पे आले की नाही. आता एक जण त्या लाईनीत बसला आणि म्हणला नाही माझ्याकडे गुगल पे, काय होईल? सो ही क्षमता असते व्यापाऱ्यांमध्ये, ह्याची गरज आहे. म्हणजे हा विषय खूप मोठा आहे, पण ही क्वालिटी एकच लक्षात ठेवू आपण की बाबा माझ्यात बदलायची क्षमता आहे. आणि जो बदलला नाही तो संपला. सोपी गोष्ट आहे. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की बदलला नाही तर संपला. त्यामुळं आणि बिझनेसमॅननी तर सतत टोजवरती राहायला पाहिजे. काय मार्केटमध्ये घडतंय ते बघायचं, आयडेंटिफाय करायचं, त्यानुसार बदलायचं, परत नवीन गोष्ट आयडेंटिफाय करायची. हे सतत सायकल आहे. म्हणून सगळे मोठे बिझनेस आहेत. टाटा सुरुवात काही आय टी कंपनीतनं नाही झाली. नाही ना. बघा ना, त्यांनी आय टी कंपनी काढली. आय टी कंपनीचा नफा यांच्या इतक्या वर्षाच्या कारखान्यांपेक्षा मोठा आहे. पण ती काळाची गरज होती. डेफिनेटली. शेवटी जाता जाता मला हे विचारायचं आहे की सगळ्या उद्योजकांना तुम्ही काही स्पेसिफिक सांगू इच्छिता का? एक महत्त्वाचा सल्ला की जो जो त्यांनी लक्षात ठेवला पाहिजे कायम? मी सल्ला देण्याइतका मोठा नाही, पण मला जे दिवस दिसत आहेत, पहिला तर तुम्ही सर्वजण जाऊन घरी, आपल्याकडे अजून तरुण जी मंडळी असेल, येणारी 20-25 वर्ष या देशाची आहेत. तुमच्यात किती हिंमत आहे तेवढं पाणी प्यायची ताकद ठेवा. पाणी भरपूर आहे. धंदा इतका प्रचंड आहे. आणि तुम्हाला जर या 20-25 वर्षात खूप मोठा धंदा करता नाही आला, खूप पाणी पिता नाही आलं, तर दोष कोणाचाही नाही, हा आपला दोष आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मी मगाशी ट्रेडिंगबद्दल बोललो, पण येणाऱ्या पिढीने, जसं एक काळ भारताचा सर्व्हिस इंडस्ट्रीचा आला, आय टी, सॉफ्टवेअर, इंटरनेटमुळं आणि घड्याळातल्या फरकामुळं आणि आपल्याकडच्या शिक्षणामुळे, तसं आत्ता माझ्या वाचण्यात यायला लागलं आहे. अगेन अवघड आहे. सोपं केल्याने काही मिळत नाही. पण जगाचा मॅन्युफॅक्चरिंग बेस इंडियात यायला लागला आहे. सो मी छोटं मोठं काय मॅन्युफॅक्चरिंग करू शकतो. ट्रेडिंगमध्ये नवीन पोरांनी वेळ घालवू नका. छोटा कारखाना टाक. काय चकली बनव, शेव बनव, चिवडा बनव. आणि आज तुमची पिढी इतकी लकी आहे की तुम्ही जगभर हे मार्केट आहे ना. आज तुम्ही इथं बसून काय नाही पाठवू शकत.
फक्त हा खेळ इथं आहे. सो मॅन्युफॅक्चरिंग बेस इंडियामध्ये यायला लागला आहे आणि त्याला एकमेव कारण की इंडियामध्ये कन्झम्शन एवढं आहे. अहो तुम्ही छोट्यात छोटी गोष्ट बनवाल, रुरल इंडियात जर विकली गेली, तुम्ही मार्केट बघावं. मार्केट म्हणजे मी कुठल्या गावात गेलो तरी चाट पडतो की या गावात एवढं मोठं मार्केट आहे. सो खूप मोठं पोटेन्शियल आहे. चांगला धंदा करा, नीतिमत्तेने करा. शक्यतो व्हॅल्यू ॲडिशनमध्ये मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आणि माझ्याकडे उदाहरणं आहेत. अहो सोपं आहे का? मुळीच नाही. दुकानात येऊन बसलं, दुपारी जेवायला घरी गेलं, असं नाही आहे. 1000 दिवस तरी तुम्हाला खपावं लागेल. पण कुठेतरी पोहोचाल त्याच्या. सो विथ दिस मेसेज येणारा काळ सुवर्ण काळ आहे. चांगली विजन ठेवा, चांगल्या ठिकाणी शिका, रोज शिकत राहा आणि त्या माध्यमातून खूप मोठा बिझनेस, चांगला बिझनेस करता येईल. सर खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला ओव्हरऑल एक क्रॅश कोर्स मिळाला की बिझनेस काय पद्धतीने बघायचा, काय पद्धतीने ग्रो करायचा, काय पद्धतीने सस्टेन करायचा आणि काय पद्धतीने नाही करायचा, जे सगळ्यात अवघड असतं. कोणत्या बिझनेस विषयांवरती मास्टर क्लास करावं असं वाटतंय ते प्लीज आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. आणि जिथे कुठे हा पॉडकास्ट ऐकताय, बघताय, प्लीज फॉलो करा आणि कॉमेंटमध्ये सांगा की काय पटतंय, काय पटत नाही आहे, काय गोष्टी अजून इम्प्रूव्ह करायला पाहिजेत, काय गोष्टी अजून बोलायला पाहिजेत. त्याच्याबद्दल नक्की कळवा. आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया खूप खूप महत्त्वाच्या आहेत. आम्ही त्याचा डेफिनेटली वाचत असतो, त्या इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद. लोकसभा.